आहेत मिलिंद भोळे सर, who is into business, corporate business for 25 years and into business world for 18 years. आणि असा यांचा टोटल 43 years ऑफ एक्सपिरियन्स आहे. आणि मिलिंद भोळे सर हे आत्ता ऑन अ हॉबी बेसिस किंवा काय म्हणू तर आपण कन्सल्ट किंवा मेंटॉरिंग पण करतायत नवीन ऑन्टरप्रिनर्सना किंवा यंगस्टर्सना, ज्यांच्यासाठी आत्ता बिझनेसेस करणं फॉर इन दिस इकॉनॉमी ऑफ इंडिया हे आत्ता सगळ्यात जो मोठा ट्रेंड आहे. तर टू स्टार्ट विथ मिलिंद भोळे सर, थँक्यू सो मच फॉर टेकिंग आउट टाईम अँड कमिंग टू अवर शो. काय बोलताय, तर काय म्हणताय आपण, काय हाऊ आर यू टुडे? थँक्यू टू यू मयुरेश, की माझ्यासारख्या वयोवृद्ध माणसाला तू बोलवलंस आणि जी काय माझ्या आयुष्यातली अनुभवाची शिदोरी आहे ती तुमच्यासमोर कशी मांडता येईल हा एक माझा ऑनेस्ट प्रयत्न राहील. आत्ताचे माझ्या ज्या काय हॉबीज तू म्हणतात ते ॲक्च्युली माझं आता पॅशन आहे की त्यातनं नवं पिढीला मी माझा एक्सपिरियन्स कसा पास ऑन करून त्यांच्या आयुष्यात कशी उन्नती होईल किंवा त्यांची ग्रोथ कशी होईल याचा प्रयत्न मी सुद्धा करतो. बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यू मी आत्ता टेक्निकल कन्सल्टन्सी आणि बिझनेस मॅनेजमेंट कन्सल्टन्सीमध्ये आहे, परंतु उतारवयातली एक हॉबी आणि आपण जे काही आयुष्यात कमवले त्याचे समाजाला फायदा काय होईल किंवा नवीन पिढीला काय फायदा होईल या दृष्टीने मी हा प्रयत्न करतो आहे. होपफुली काही लोकांना त्याचा फायदा होईल, काहींना होणार नाही. माझा प्रयत्न मात्र सिन्सिअर राहील एवढंच मी तुला सांगू शकतो. ॲब्सोल्युटली सर. सर तर आता जसं आपण एक सिनारिओ बघतोय की स्टार्टअप्स ज्या येत आहेत, एव्हरी डे स्टार्टअप्स आर कमिंग आणि त्याच स्पीडनी स्टार्टअप्स बंद पण होत आहेत. तर हा जो अख्खा सिनारिओ एक चेंज आहे जेव्हा तुम्ही बिझनेसेसमध्ये आलात आणि तेव्हा एवढं स्टार्टअप कल्चर आय गेस नव्हतं किंवा आपण ज्यांना म्हणतो VC कल्चर आणि असं सगळं. तर जेव्हा तुम्ही स्टार्ट केलं आणि आत्ताचा जो इरा चाललाय या बाबतीत थोडंसं आम्हाला तुम्ही सांगू शकाल का की काय कसं हा? आता तू जर बघितलंस तर माझं प्रोफेशनल करिअर लेट 70s किंवा अर्ली 80sमध्ये चालू झालं. तेव्हा जर तू एकंदरीत भारताची परिस्थिती बघितलीस तर आपण ज्याला लायसन्स राज म्हणतो ते होतं. अवेलेबिलिटी ऑफ फंड्स अत्यंत रेस्ट्रिक्टेड होते आणि भारतातलं जे काही औद्योगिक परिस्थिती होती त्याच्यामध्ये इट वॉज डॉमिनेटेड बाय फ्यू फॅमिलीज. त्यामुळे अपॉर्च्युनिटीज फॉर अदर न्यू पीपल टू कम इन वेअर आयदर ब्लॉक ऑर वेअर लिमिटेड. दुसरं इंडस्ट्रियलायझेशन इतकं कमी होतं की लोक नवीन काही करू किंवा स्टार्टअप हा कन्सेप्ट नव्हताच. कारण स्टार्टअपसाठी जी काही इकोसिस्टीम लागते ती तेव्हा नव्हती. तेव्हाची परिस्थिती बघितलं तर तेव्हा डिजिटलायझेशन नव्हतं, तर कॉम्प्युटरायझेशन नव्हतं, साधे मोबाईल फोनसुद्धा नव्हते, ॲक्सेस टू टेक्नॉलॉजी नव्हती. त्यामुळे कोणी धंदा करावा त्याच्यात काही मिळेल हा कन्सेप्टच नव्हता. मी 8 तास नोकरी करून माझं फायनान्शियल पोझिशन कशी सिक्युअर करीन एवढंच होतं. इनोव्हेशन डेव्हलपमेंट या सगळे जे कन्सेप्ट होते ते बेसिकली अमेरिका किंवा डेव्हलप कंट्रीज ज्याला आपण म्हणू शकू त्याच्यात होते. आणि म्हणून तेव्हाच तुम्ही एकंदरीत सिनारी बघितले ज्यांच्याकडे डोकं होतं किंवा ज्यांच्याकडे ॲम्बिशन होती, ज्यांना काही करायचं होतं ती सगळी लोकं परदेशात निघून गेली. बरोबर. त्यामुळे भारताचं ते झालेलं नुकसान कसं भरायचं हा आत्ता एक महत्त्वाचा मुद्दा झाला आहे. दुसरं असं होतं की तेव्हा जी काही फॅमिलीची पण ॲटिट्यूड होती की आपण काही म्हणत नाही, माझा मुलगा डॉक्टर होणार, माझा मुलगा इंजिनियर होणार, माझा मुलगा हे होणार. फॅमिली ओरिएंटेड सोसायटी होती. त्यामुळे इंडिव्हिज्युअल फ्रीडम टू डू समथिंग ऑन युअर ओन वॉज रेस्ट्रिक्टेड ऑर सप्रेस. संस्कृती पण अशी होती की मला काही करायचं असलं तरी मी आईवडिलांचं ऐकणार किंवा पिअर प्रेशर होतं हे होतं. त्यामुळे ते फ्रीडम टू डू समथिंग डिफरंट वॉज ऑलवेज सप्रेस. राईट. आणि त्याचं नुकसान मला वाटतं भारतात झालं असं माझं मत आहे. कारण आत्ता मी जे काही यंग लोकांमध्ये किंवा नवीन पिढी बघतो आहे की दे आर ॲम्बिशियस, दे आर डायनॅमिक, दे आर विलिंग टू टेक द रिस्क. राईट. आणि दे आर टेकिंग अ शॉर्ट टर्म व्ह्यू. दॅट्स वाय दे आर एबल टू टेक डिसिजन्स क्विकली. माझं काय होईल, मग काय मी करीन वगैरे हा विचार नसल्यामुळे स्टार्टअपचे कन्सेप्ट जे एकदम चेंज झाले ते हा एक अप्रोचचा जो चेंज झाला आहे त्याच्यामुळे. ऑफकोर्स आत्ता देशामधली जी एक परिस्थिती आहे ती इकोसिस्टीमला सपोर्टिंग आहे. म्हणजे तो जर पॉलिसीज बघितल्या, ॲक्सेस टू फंड जे आहेत आणि रिव्हर्स ब्रेन ड्रेन डेफिनेटली चालू झाला आहे. तर या सगळ्या परिस्थितीत जो बदल झाला आहे त्याच्यामुळे मला वाटतं स्टार्टअपला जास्त चांगले दिवस आले.
तो दुसरा असा प्रश्न विचारला की नवीन स्टार्टअप येतात, अनेक बंद पडतात, अनेक चालू होतात. बरोबर आहे. मला जे काय माझे मेंटर्स होते इंडस्ट्रीमध्ये मी शिकलो, त्याच्यात त्यांनी पहिले एक शिकवलं होतं की तुम्ही डिसिजन घ्या. बरोबर. डिसिजन घेतले नाही तर हालचालच नाही. हालचाल नाही म्हटलं की तुम्ही मृतावस्थेत जाता. बरोबर. डिसिजन घ्या. सक्सेसफुल लीडर कोण? 10 पैकी 8 ज्याचे करेक्ट होतात डिसिजन, तो सक्सेसफुल. 2 फेल होऊ देत. दे 2 फेल्युअर्स विल कव्हर युअर 8 फेल्युअर. राईट. तसं स्टार्टअपमधलं आहे. स्टार्टअप आता बघितलं तर संपूर्ण नवीन नवीन आयडियाज आहेत, त्याच्यात टेस्टिंग ग्राउंड्स आहेत, कन्सेप्ट अहेड ऑफ टाईम आहेत. त्यामुळे त्याच्यात फेल्युअर येणार. आणि अनेक लोक माझ्या माहितीतली असे आहेत की त्यांनी 3-3, 4-4 स्टार्टअपमध्ये फेल्युअर घेतलं, त्याच्यामध्ये धक्के खाल्ले ज्याला आपण म्हणतात ते, पण त्यातनं शिकले आणि पुढचे स्टार्टअप अतिशय सक्सेसफुल येऊन ते आता जगभरात प्रसिद्ध आहेत. राईट. राईट. आणि याला फॅमिली सपोर्ट पण आता जास्त मिळायला लागला आहे. आणि त्यामुळे मला तरी असं वाटतं की भवितव्य चांगलं आहे स्टार्टअप्सला. चांगलं आहे. तसं सर तुम्ही म्हटलात की लोकांचे 3 ते 4 स्टार्टअप्स आधी फेल होतात आणि मग जाऊन ते 5th किंवा 6th स्टार्टअप त्यांचा राईट होतो जेव्हा दे लर्न फ्रॉम देअर ओन मिस्टेक्स. पण आताची जर पिढी बघितली, जर तुम्ही युआर मेंटोरिंग द यंगस्टर्स लाईक अस, पण जर बघायला गेलं तर यंगस्टर्सचा पेशन्स खूप कमी असतो. बेसिकली त्यांचं प्लॅनिंग थोडंसं फार गडबडलेलं असतं कधी कधी, की जसं आपण म्हणतो रेव्हेन्यू मॉडेल्समध्ये किंवा काय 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 वेळ असं बघितलं जातं की त्यांना जस्ट स्टार्ट करायचं म्हणून स्टार्ट करतात काय जण, पण लॉंग टर्म प्लॅन नसतो. तर या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे? माझं मत असं आहे की मी ज्या पद्धतीची लोक बघितली किंवा ज्यांच्यावर कामं करतो आहेत, त्याच्यात स्टार्टअपमध्ये सक्सेसफुल लोक आहेत आणि फेल्युअर लोक आहेत. बरोबर. पुढच्या पिढीमधली जी लोक आहेत त्यांचं फेल्युअर रेट थोडासा जास्त आहे. त्याची 2-3 महत्त्वाची कारणं जी मला दिसतात ती एक, तुम्ही जे राईटली म्हटलात पेशन्स नाही. आता पेशन्स म्हणजे काय हे डिफाईन करणं अवघड असतं. बरोबर. राईट. आणि ते प्रत्येकाची यार्डस्टिक वेगळी आहे. पण पहिलं जे लॅकिंग आहे ते म्हणजे मी आज स्टार्टअप केला म्हणजे मला उद्यापासून पैसे मिळायला लागणार, असं कुठल्याही धंद्यात होत नाही. आणि आय ऑलवेज बिलीव्ह, आणि मी माझ्या मुलांनाही ते शिकवलं, की अनलेस यू प्लॅन लॉसेस यू कॅनॉट मेक प्रॉफिट्स. अनलेस यू क्रिएट लायबिलिटीज यू कॅनॉट क्रिएट ॲसेट्स. करेक्ट. तसंच आहे धंद्यात. तुम्हाला पहिल्यांदा कष्ट करायला पाहिजे, इन्व्हेस्ट करायला पाहिजे, टाईम द्यायला पाहिजे. यू कॉन्सन्ट्रेट ऑन मेकिंग इट सक्सेसफुल, मनी विल फॉलो यू. पण अनफॉर्च्युनेटली नेक्स्ट पिढीमध्ये ते नाही आहे. मी धंदा करणार म्हणजे उद्या मला प्रॉफिट चालू होणार. बरोबर. आणि त्याच्यात जे कॉर्नर्स कट करायला सुरुवात होते त्याच्यामुळे अनेक लॉसेस होतात. दुसरं अनफॉर्च्युनेट थिंग म्हणजे डिटेलिंगची सवय नाही, पेशन्स नाही. म्हणून नो बडी गो इन टू डिटेलिंग, ज्याला आपण तुमच्या भाषेत नंबर क्रंचिंग, डाटा क्रंचिंग वगैरे सगळं म्हणतात, ते डिटेल मला माहिती आहे, आय नो. करेक्ट. आणि दुसरं एक वाईट सवय जी लागली आहे, त्यांनी केलं मग मी का नाही. अरे हो, पण त्यांनी कसं केलं, काय केलं, ह्याचा थोडा अभ्यास करा. दुसरं एक मला निगेटिव्हिटी जी जाणवते ती अशी की वी ट्रस्ट मोर गुगल दॅन ॲडवाईस कमिंग फ्रॉम एक्सपिरियन्स पीपल. राईट. त्यामुळे किती लोकांचा काय एक्सपिरियन्स तुम्ही कसा वापरताय ह्याच्यावरही तुमचं सक्सेस रेट अवलंबून आहे. बरोबर. दुसरं, तुमचं प्लॅनिंग नसतं. तुम्ही म्हटलात तसं की प्लॅनिंग नसल्यानंतर तुम्हाला त्याच्यासाठी लागणारा फायनान्शियल सपोर्ट काय आहे, त्याला कॅश फ्लो किती लागणार आहे, तुमचे कॅश बर्न किती आहे, राईट, ह्याचं थोडंसं मिसकॅल्क्युलेशन झालं की तुम्ही पडता. बरोबर. राईट. मोस्ट ऑफ द स्टार्टअप्स हे न्यू जनरेशन आयडिया आहेत, त्यामुळे त्याला इन्क्युबेशन पिरियड लॉंगर आहे. बरोबर. आणि आयडियापेक्षा फायनान्शियल फेल्युअर्स जास्त आहेत. आणि अरे मला माहिती आहे तो माझा मित्र मला इन्व्हेस्ट करणार आहे, मी VC फंड घेईन, आय विल डू दिस, अरे मी तुला शेअर मार्केटमधून आणून देतो ना पैसे. हे जे म्हणजे विथ ड्यू रिस्पेक्ट आय स्टुपिड आयडियाज आहेत ना, तसं धंदा होत नाही किंवा तसं जग चालत नाही. तर थोडेसे स्टडीड डिसिजन घ्यावा, थोडंसं कॅल्क्युलेटेड मूव्ज कराव्या. बरोबर. सक्सेस रेट विल बी हाय. जसं तुम्ही म्हटलात की हे जे सगळं प्लॅनिंग आहे फ्रॉम स्टार्ट टू एंड ऑफ द स्टार्टअप्स किंवा विजन असणं एखाद्याच्या स्टार्टअपसाठी, तर व्हॉट वुड बी द बेसिक पॉईंट्स जे तुम्हाला असं वाटतंय की एखाद्याने धंदा स्टार्ट करायच्या आधी या गोष्टी तरी बेसिकली सॉर्ट करून ठेवाव्या, म्हणजे त्याला पुढे त्याच्या बिझनेससाठी त्याला हेल्प होईल.
माझं मत बहुतेक तुला पटणार नाही, कारण तू पुढच्या पिढीतला असू शकतो. पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो मी बघितला आहे आणि पर्टिक्युलरली माझ्याकडे बरेच मेंटीज आहेत, तुम्ही तुमचं पॅशन काय आहे आणि तुमची ॲप्टिट्यूड काय हे पहिलं डिफाईन करा. बरोबर. राईट. अनेक मुलं म्हणजे माझ्या माहितीत खूप आहेत ज्यांना मी आत्ता मदत करतो आहे, की आईवडिलांचे पैसे किंवा हे केले म्हणून परदेशात गेले आणि एका फॅकल्टीत शिक्षण गेलं आणि परत आल्या, नाही आम्हाला हे आवडत नाही. हां, हे खूप वेळा होतं. हे खूप वेळा होते आणि मग ते आयुष्यातला गेलेला तो वेळ आणि पैसा परत रिकवर होत नाही. राईट. त्यामुळे तुम्हाला कुठलाही धंदा करताना किंवा जे काही तुम्ही करिअर पाथ घेताय त्याच्यात तुमची ॲप्टिट्यूड आहे का आणि ते तुम्ही लाँग टर्म करणार आहात का, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. पॅशन जर इंटरेस्ट डेव्हलप झालं तर क्रिएट होतं, ॲप्टिट्यूड चेंज होत नाही असं माझं मत आहे. थोडीशी इकडे तिकडे हलू शकते, पण त्याच्यात तुमचा लाँग टर्म इंटरेस्ट राहणार आहे का. हां, एकदा तुम्ही सक्सेसफुल झाल्यानंतर तुम्हाला जेव्हा एक मोनोटोनस होतं तेव्हा ठीक आहे, तुम्ही मग ती बदलून नवीन नवीन, कारण ते अनुभवावर तुम्ही करता. पण जेव्हा तुम्ही रॉ आहात, नवीन चालू करताय, तेव्हा तुमचं बेसिक स्वभाव की आपण ज्याला घडण काय म्हणतो ती पहिली डिफाईन करा. बरोबर. आणि त्याच्यात मग धक्के खायची तयारी ठेवा. कोणालाही एका रात्रीत सक्सेस येत नाही. राईट. नाही, जसं जसं सर तुम्ही आता म्हटलात की पॅशन एक असणं, एक लाईक असते किंवा एखादा ट्रेंड असतो. ठीक आहे, मोस्टली आम्ही असं बघितलंय की जे ट्रेंडिंग आहे त्याच्यामध्ये लोक पडायचं म्हणतात आणि बिझनेस स्टार्ट करतात. पण याच्यातला फरक कळणं की हा माझा पॅशन आहे की हा ट्रेंड आहे, तर हा क्वेश्चन कसा आता सॉल्व्ह करायचा. बेसिकली तुझ्या प्रश्नामध्येच एक छान कॉन्ट्रडिक्शन आहे. राईट. ही ट्रेंड आहे, ही लोक करतायत, ती लोक सक्सेसफुल झाली म्हणून मी करतो, हे पॅशनच नाही. बरोबर. बरोबर. यू आर फॉलोइंग अ ट्रेंड, सो यू आर फॉलोइंग इट ब्लाइंडली. पॅशन म्हणजे काय, एक स्वतःचं ध्येय आहे, स्वतःच्या म्हणजे की मला हे करायचं आहे, मला हे आवडतं, मला इथं पोचायचं आहे, त्याच्यासाठी मी हे करणार, मग त्याच्या जे जीवाचं रान करीन. हे एक जो अप्रोच आहे त्याला मी पॅशन म्हणेन. तू जे आत्ता डिस्क्राईब केलं हे आपण भेडचाल म्हणतो ना हिंदीत, बरोबर. ती आहे. बरोबर. आणि मग त्याच्यात विचार केला जात नाही की हे खरंच योग्य आहे का, किंवा मी तो अभ्यासही करत नाही की बाबा मार्केट साईज काय आहे, आता एवढी लोक आली आहेत, मग त्याच्यात आणखीन स्पेस आहे का, असेल तर मी माझं निश कसं क्रिएट करू शकेल, व्हॉट विल बी माय डिफरन्शिएटिंग फॅक्टर, बरोबर, व्हॉट कॅन बी डन डिफरंटली, बरोबर. हा विचार केला जात नाही. आणि मी या पिढीला त्या बाबतीत ब्लेम करणार नाही, कारण त्यांना तेवढा आयुष्यातला एक्सपिरियन्स आलेला नसतो. हे एक्सपिरियन्सनीच तुम्ही शिकता. 4 धक्के खाल्ल्याशिवाय तुम्हाला कळत नाही. बट दुसरं एक अनफॉर्च्युनेटली काय होत चाललंय सगळीकडे मी जे बघतोय की तुम्हाला काय कळते, तुमच्या ह्याच्यात कॉम्प्युटर नव्हते, तुमच्या ह्याच्यात हे नव्हतं, इंटरनेट नव्हतं, गुगल नव्हतं, वी नो बेटर, हा एक अप्रोच आल्यामुळे अवेलेबल असलेलं नॉलेज, अवेलेबल असलेला एक्सपिरियन्स किंवा मदत ज्याला म्हणतोय ही लोक घेत नाहीत आणि ते नको त्यांच्याकडनं घेतात. हे कुठेतरी ॲडजस्ट करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. करेक्ट. करेक्ट. नाही, ॲब्सोल्युटली करेक्ट. कारण का एखाद्याला जर सुरुवातीला हे माहिती असतील गोष्टी की तुम्ही जर या A to Z स्टेप्स केल्या की देर यू विल अंडरस्टँड की तुमचा बिझनेस कुठे आहे आणि तो कसा तुम्ही टेस्ट करू शकतात. रादर एवढं एक मोठं उभं करणं आणि मग फेलियर येणं. कारण का स्टार्टअप्सला अजूनही जरी कितीही आपण म्हटलं की आज VCs अवेलेबल आहेत, कितीतरी कंपनीज अवेलेबल आहेत, कितीतरी मेंटॉर्स अवेलेबल आहेत, पण तरीही स्टार्टअप्स फेल होतात. तर मग याचं मूळ कारण काय असू शकतं? याचं मूळ कारण म्हणजे मी तुला म्हटलं तसं की नीट अभ्यास करून हे डिसिजन घेतले जात नाहीत. आणि जेव्हा तुम्ही कुठलाही स्टार्टअप घेतात त्याच्यात 3 गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे हाऊ राईट इज युअर आयडिया ऑर द कन्सेप्ट इट सेल्फ. ओके. सेकंड, हाऊ वेल यू आय एनविसेज्ड इट. अँड थर्डली, डू यू हॅव मेजॉरिटी ऑफ द ॲट्रिब्यूट्स अंडर युअर कंट्रोल टू एक्झिक्यूट इट. बरोबर. त्या गॅप जर आयडेंटिफाय झाल्या नाहीत तर फेल्युअर येणारच. बरोबर. पण धंदा नुसता पैसा असून होत नाही, धंदा नुसतं अक्कल असते म्हणून होत नाही, धंदा ऑपॉर्च्युनिटी असते म्हणून होत नाही. करेक्ट. या सर्वांचं जेव्हा एक योग्य गणित बसेल तेव्हाच तो सक्सेसफुल होणार आहे. राईट. आणि त्याच्यासाठी जे एक
थोडं डिटेल अभ्यास करणं, त्याचं प्लॅनिंग करणं, त्याचे रिव्ह्यू करणं हे होत नाही. होईल रे, सगळं होईल, तूच जा. किंवा एक काही म्हणी पूर्वीच्या वेळेस ठीक होत्या, आता त्या योग्य येत नाही. हा एक डिबेटचा आहे. पाण्यात पडलं की पोहायला येतं. पूर्वीचं पाणी डबकी तळे वेगळी होती, आता लोक डायरेक्ट समुद्रात उड्या मारतात. बरोबर. त्याच्यात पोहायची कला वेगळी आहे. करेक्ट. थोडा विचार करावा. करेक्ट. तर हे थोडंसं गॅप्स होत चाललं आहे. राईट. सर, जसं तुम्ही म्हटलात की हा सगळा अभ्यास करणं, नॉलेज राहणं आणि याची माहिती ठेवणं हे फार महत्त्वाचं आहे. बरोबर. पण आजकाल परत मी म्हणेन की एक ट्रेंड चाललेला आहे. हा अभ्यासू ट्रेंड नाही आहे की लोकांना असं प्रेरित केलं जातं, तुम्ही इंस्टाग्राम ओपन करा, फेसबुक ओपन करा, की आजच्या आज तुमचा जॉब सोडा आणि तुमचं पॅशन फॉलो करा आणि मग त्यासाठी बिझनेस फॉलो करा. आणि लोक काय करतात की आहे तो जॉब सोडतात आणि नाही त्या आयडिया मागे बिझनेस एस्टॅब्लिश करायचा प्रयत्न करतात. आणि वर्स्ट केस सिनारिओ मोस्ट ऑफ द 90% टाइम्स असं होतं की ते 100% फेल होतात त्याच्यामध्ये. अँड देन दे हॅव टू गो बॅक टू द जॉब वेअर दे अंडरस्टँड अँड रिअलाइज अँड दे स्टार्ट हेटिंग द आयडिया ऑफ ऑन्टरप्रेनरशिप. करेक्ट. तर हे बरोबर आहे का, लोकांनी जो ट्रेंड फॉलो केलेला आहे? हा ट्रेंड अतिशय चुकीचा आहे असं माझं पर्सनल मत आहे. एखाद्या तुला असे वाटेल की मी ऑर्थोडॉक्स किंवा कॉन्झर्वेटिव्ह विचारसरणीचा आहे, पण प्रॅक्टिकली तर तू बघितलं ना, सर्वात वाईट काय आता झालं आहे हे सध्याचं कल्चर ऑफ इंस्टाग्राम, इफ यू आस्क मी. करेक्ट. हे जे इन्फ्लुएन्स आहेत 15-15, 20-20 वर्ष किंवा 25 वर्षाची लोक इन्फ्लुएन्सर म्हणून होतात, काय रे त्यांना खरा अनुभव किंवा एक्सपिरियन्स नसतो. पण हे जे कल्चर डेव्हलप झाले, बरं त्याच्यात पटकन पैसा मिळतो, लोक अट्रॅक्ट होतात, कॅरी होतात, असे किती इन्फ्लुएन्स टिकून आहेत. कारण जर तू म्हणतोयस ते बरोबर आहे, ट्रेंड्स बदलत राहतात. राईट. पूर्वी कसं एक टेक्नॉलॉजी 15 वर्ष स्टेबल होती, मग ती 10 वर्ष स्टेबल होती, 5 वर्ष होते. आता दर 4 महिन्याला 1 महिन्याला टेक्नॉलॉजी बदलते. जे आता उदाहरण घे, तू दर 4 महिन्याला मोबाईल बदलतो, ह्याचा अर्थ किती फास्ट ॲब्सोलेशन रेट आहे. करेक्ट. तसंच ट्रेंडचं पण आहे, तसंच इन्फ्लुएन्सर्स पण आहेत. कारण शेवटी काही इन्फ्लुएन्स आले, 2 महिने टिकले, भरपूर पैसे कमावले, त्यांनाही ती नशा लागते, लोक फॉलो करायला लागतात, तो इन्फ्लुएन्सर खाली पडतो, ट्रेंडही बदलते, नवीन येतात, त्यांना पैसे मिळत नाहीत. बरोबर. बरोबर. त्यामुळे अशा इन्फ्लुएन्स खाली किती यावं यालाही थोडंसं लिमिटेशन असावं. पण मी तुला सांगितलं ना की आता ही संस्कृतीच अशी झाली आहे की कोणाला बोलणार, आणि मग त्याच्यासाठी आमच्यासारख्या वयोवृद्ध माणसांनी काय रोल प्ले करायला पाहिजे. बरोबर. हे एक महत्त्वाचं होत चाललंय. बरोबर. आणि काही वर्षांनी, काही दिवसांनी ही परिस्थिती बदलेल, इंटरनॅशनली बदलत आहे. आता सगळीकडे रिसर्च पेपर्स यायला लागलेत की इन्फ्लुएन्स होऊन अनेक मेंटल हेल्थ प्रॉब्लेम चालू झालेत, डिप्रेशन जायला लागले. एक आत्ता तर चांगला पॉईंट तू मगाशी म्हणलात की मग मार खातो आणि परत नोकरीला जावं लागतं. ज्या दिवशी तुम्ही ही स्टेप घेता त्या इटसेल्फ तुमचं डिप्रेशन सेट इन झालेलं असतं. कसं, मी आज मालक होतो आणि मी परत नोकर झालो, हे कुठेतरी आत रजिस्टर झालेलं असतं. ॲब्सोल्युटली. राईट. तुम्ही जेव्हा रोल चेंज केलेला असतो बॉसचा, तुम्ही पहिल्या तुमच्या जॉबमधला अनुभव बॉस झाल्यावर यू गिव्ह इट बॅक टू युअर एम्प्लॉई. करेक्ट. मला बॉस असा वागवत होतो ना, आता मी बॉस बघतो. राईट. आणि याच्यामुळे अनेक न्यू स्टार्टअपमध्ये चांगलं कल्चर सेटअप न झाल्यामुळे सुद्धा स्टार्टअप झालेले आहेत. मी आत्ता नावं घेत नाही कारण ते पॉलिटिकल, पण आत्ताचं जगातलं एक सर्वात मोठं स्टार्टअप काय झालं, शेवटी कोर्ट कचऱ्या घेऊन त्या ओनरला हाकलून द्यावं लागलं बिकॉज ऑफ हिज बिहेवियर. करेक्ट. मोस्ट टॉक्ड अबाउट केस नाव गोईंग ऑन इन इंडिया. तर या गोष्टींचा विचार करायला पाहिजे. पूर्वीचं कल्चर जे आपल्याकडे होतं, राईट रॉंग, पण मोठ्या माणसांचा आदर करणं, एक्सपिरियन्सला सन्मान देणं, ऐकून घेणं, हे जसजसं कमी होत चालले तसतसे फेल्युअर रेट पण वाढत चालले. असं म्हणत नाही की सक्सेस रेट इज लेस दॅन फेल्युअर ॲट द मोमेंट. आता एन्व्हायरमेंट्स इतकी पॉझिटिव्ह आहेत की सक्सेस स्टोरीज आर मोर. बरोबर. कारण दे आर बिग. करेक्ट. पण स्मॉलर फेल्युअर्स आर मच बिगर विच आर नॉट रिफ्लेक्टिंग इन डेटा or not coming onto the social media or we don't talk about it. Right, right. So, पण परत ह्यालाच एक फॉलोअप क्वेश्चन आहे की जेव्हा एखादं स्टार्टअप चालू करायचं म्हणतो तेव्हा सपोज जर आपण एखादं एक्झाम्पल घेऊ की आता रेस्टॉरंट्स किंवा कॅफेज हा एक कल्चर खूप आहे.
जरी आपण पुण्याचं म्हटलं तरी असं जाता जाता आपण पण कधी कधी म्हटलं की अरे एक रेस्टॉरंट काढूया काय चालेल वगैरे, आपण जी गर्दी बघतोय आजकाल सोमवार ते शुक्रवार पण भरलेच असतं जेवढं सॅटर्डे संडेला भरायचं. बरोबर. तर अशा वेळी पण असे पण आहेत माझ्याकडे काय काय केसेस की त्यांनी चांगल्या ठिकाणी स्टार्ट केलं, दे वेंट विथ ऑल देअर एनर्जी. एखाद दुसरा महिना चांगला चाललं, त्यानंतर त्यांना असं वाटलं की आता हे ऑटो मोडमध्ये टाकायला हा बिझनेस काय हरकत नाही आहे, आणि मे बी दॅट इज द टाइम ते कुठेतरी चुकले, असं एक त्यांचा एक अनुभव होता. किंवा असं झालं की एखाद्याने खूपच असं वेगळंच क्विझिन ठेवलं, पण तेव्हा त्याचा असं झालं की अनुभव तो एक्सपेरिमेंटल डायनिंगमध्ये गेलं की लोक एकदाच यायची तिकडे त्याच्यावर. तर जर आपण रेस्टॉरंट्स आणि कॅफेज हा जर एक्झाम्पल घेतला तर या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे की हाऊ डू यू सी दिस? आता तुला माहितीच आहे की या इंडस्ट्रीबद्दल माझं थोडंसं डीप स्टडी रिसेंटली झाला आहे, आणि तू म्हटलास त्याचा कन्सेप्ट आम्ही मोठ्या प्रमाणावर स्टडी करून वर्कआउट करून केला. पहिलं म्हणजे रेस्टॉरंट आणि फूड बिझनेस असा आहे की येस आय ॲग्री इज नेवर डाईंग बिझनेस. राईट. दुसरं चांगलं काय झालं आहे की न्यूक्लियस फॅमिली आल्या किंवा सरप्लस इन्कम वाढला, त्यामुळे डायनिंग आउट, इटिंग आउट, ऑर्डरिंग आउट इज गोइंग टू इन्क्रीज डे बाय डे, आणि इट इज ग्रोईंग ॲट ग्रेट पेस. प्रॉब्लेम कुठे येतो की जेव्हा तुम्ही एखादं रेस्टॉरंट टाकता तेव्हा पहिलं म्हणजे त्या लोकेशनचं स्टडी करा. करेक्ट. की त्या लोकेशनमध्ये काय टाईपच्या रेस्टॉरंटची किंवा काय टाईपच्या फूड आउटलेटची गरज आहे. जर तुम्हाला समजा साऊथ इंडियन टाकायचं आहे तर वैशाली रुपाली आम्हाला टाकू नका, कारण त्यांना टू टेक हेड ऑन इज डिफिकल्ट अनलेस यू हॅव गॉट समथिंग व्हेरी डिफरंट, राईट. ॲब्सोल्युटली. तू दुसरं फूड बनलास की स्पेशल कुझिन होतं, पण लोक एकदा आली आणि आवडलं नाही. आता ह्याच्यामध्ये कसं असतं की माझं मत असं आहे की लोक आता ॲडव्हेंचरस झाले. दे डोंट वॉन्ट टू ईट पनीर मखानी आणि एव्हरी डे. दे वॉन्ट टू एक्सपेरिमेंट विथ फूड. फ्युजन फूडची आता ट्रेंड वाढत चालली आहे, ज्याच्यात तू बघतेस कॉकटेलमध्ये आली मिरची हे सुद्धा घालायला लागले, आणि दे आर सेलिंग. पाणीपुरी कॉकटेल झाले, सगळे आले. तुम्ही ते प्रेझेंट कसं करता, त्याच्यासाठी एन्व्हायरमेंट्स काय क्रिएट करता, आणि तिथं सर्व्हिस मॅटर्स मोर. कारण फूड हा टेस्ट आणि पॅम्परिंगचा विषय. बरोबर. राईट. पूर्वीसारखे झगमगाट पाहिजे, पॉश ॲम्बियन्स पाहिजे, ते दिवस संपले. एक तर ते परवडतही नाही, रिअल इस्टेट इज व्हेरी एक्सपेन्सिव्ह, आणि लोकांना एक रेस्टॉरंट सारखं तिथंच जाऊन तेच एन्व्हायरमेंट आता पडते, कारण इतकी नवीन नवीन ओपन, सो दे आर लुकिंग फॉर डिफरंट चेंजेस. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्ही प्रोजेक्ट डिझाईन करायला पाहिजे, आणि तुमचं डिफरन्सिएशन काय. फूडमधलं नॉलेज असणं अत्यंत गरजेचं आहे, नाही तर ऑटोमोडमध्ये टाकलं मी ₹1,00,000 देऊन शेफ घेतलाय, करेक्ट, इट इज नॉट गोइंग टू वर्कआउट. कारण शेवटी असं आहे की कॉस्टिंग फूडचं असं आहे की मोस्ट व्हॉलेटाईल मार्केट आहे. बरोबर. नथिंग इज कॉन्स्टंट ॲज इज प्राईस इज कन्सर्न अँड क्वालिटी इज. तुम्हाला सांग, कांद्याची क्वालिटी कशी ठरवशील? खरं. पण रोज तुला डिशमध्ये चव तीच यायला पाहिजे. बरोबर. मग त्याच्यासाठी काय टेक्नॉलॉजी वापरता येईल, किंवा टोमॅटो वापरतो, आता टोमॅटो अचानक गायब झाला किंवा परवडत नाही, मग त्याला अल्टरनेटिव्ह काय आहे, हे जर तुम्ही केलं तर तुमचं फायनान्शियल मॉडेल सस्टेन झालं तर धंदाही सस्टेन होईल. बरोबर. पण हे विचार होत नाहीत. यू आर डिपेंडंट ऑन समबडी एल्स. तो घाबरतो किंवा करू शकत नाही, आणि रेस्टॉरंट बंद पडतं. रेस्टॉरंट स्टेबल यायला 2 ते 3 वर्ष लागतात, कोणी काही म्हणू. बरोबर. कोणी म्हणत नाही 4 महिने होतं, माझा तरी विश्वास नाही. ॲब्सोल्युटली. पूर्वीच्या काहीच किंवा कोविडच्या आधी आता म्हणू, कोविडच्या आधी असं एक नोशन होतं किंवा जसं तुम्ही म्हटलं की 2 ते 3 वर्ष, की 3 वर्ष एखादा बिझनेस चालला तर त्याचे चान्सेस ऑफ फेलियर हे फार कमी असतात, किंवा आफ्टर 3 years वी कॅन से की दॅट बिझनेस इज गोइंग टू रन वेल फॉर यू. तर ह्या म्हणण्यावर कसं आहे, आणि कोविड जेव्हा आला तेव्हा आपण असं बघितलं की जे 8-8 वर्षापासून चालणारे पण बिझनेस होते ते 1 वर्ष कोविडचं पण नाही सर्व्हाइव्ह करू शकले. तर ह्या अॅनॉलॉजीचं तुम्ही कसं ब्रेकअप करा? चांगला प्रश्न आहे. राईट. आपल्याकडे अनफॉर्च्युनेटली काय होतं की जे काही धंदे 8 वर्ष होते, 2 त्याचा अर्थ होऊ शकतात. आयदर दे वर स्ट्रगलिंग अँड जस्ट पुशिंग की माझी इज्जत जायला नको, आय विल कीप ऑन रनिंग, नॉट मेकिंग बिग मनी ऑर जस्ट मॅनेजिंग इनफ मनी, सो नोकरीपेक्षा जास्त मिळतात. बरोबर. सो हॅपीली वेल डुईंग. आता त्यांना जेव्हा ह्या 1-1.5 वर्षाचं क्लोजर आलं, तो फायनान्शियल फटका ते घेऊ शकले नाही, आणि त्यामुळे ते बंद पडले. दुसरी जे लोक आहेत हू आर मेकिंग लॉट ऑफ मनी,
अनफॉर्च्युनेटली दे सायफन आउट द मनी अँड दे डोंट कीप द मनी इन द बिझनेस. आणि मग जेव्हा खिशातनं घालायचे परत पैसे आले की मग ते नको वाटतं. बरोबर. त्यामुळे तुमचा बिझनेस फिलॉसॉफी काय, अप्रोच काय, किती पैसे तुम्ही धंद्यासाठी प्रोबॅक करताय. ग्रोथ इज नेवर एंडिंग. बरोबर. आर यू डिझायनिंग युअर ग्रोथ? आर यू कंट्रोलिंग युअर ग्रोथ? आर यू प्लॅनिंग युअर ग्रोथ? आणि त्याच्यामध्ये हे जर विचार केले असतील तर तुम्ही तेवढे कॉर्पस सेपरेट ठेवता. बरोबर. कुठलाही धंदा सायकल्स असतात, मार खाऊ शकतो. वाईट परिस्थितीत तुम्ही काय करणार ह्याचा विचार कर. माझं काही वाईट होऊच शकत नाही ना. आपण कसं म्हणतो माझी हेल्थ चांगली आहे, हार्ट अटॅक नेहमी शेजारच्याला येतो. तसंच धंद्याच्या बाबतीत आहे. आपल्याला एकदा चटक लागली की मी सक्सेसफुल आहे की मी फेल्युअर होणार हा कन्सेप्टच आपण मानत नाही. राईट. म्हणून पूर्वीचे आपल्याला आईवडील काय सांगायचे, बा तू काय करायचं ते कर, पण एक 25% पैसे वाचून पहिले बँकेत टाक. बरोबर. म्हणजे इन केस ऑफ डिफिकल्टीज यू आर नॉट ऑन द रोड. तेच धंद्यात पण आहे, ते झालं नाही. आणि 3 वर्षाची जी कन्सेप्ट होती की 3 वर्ष एखादा बिझनेस चालला हां, की दॅट इज सेट फॉर द फ्युचर असं पण म्हणतात. तर याच्या बाबतीत काय असं किती खरं आहे? पूर्वी म्हणले तर मी ते थोडं मान्य करीन. आता ते थोडंसं डेंजरस झालं आहे. त्याचं कारण असं आहे की नेचर ऑफ बिझनेस, टाईप ऑफ बिझनेस आणि प्रॉडक्ट लाईफ सायकल इज बिकमिंग शॉर्ट. राईट. राईट. त्यामुळे कुठला बिझनेस 3 वर्षात चालू शकेल, जे बेसिक बिझनेसेस आहेत, ओके. फंडामेंटल बिझनेस, ते चालतील. न्यू ट्रेंडवाले जे बिझनेस आहेत विल हॅव डेफिनेट लाईफ सायकल. बरोबर. आणि देर माइट बी अ व्हेरी सून पॉसिबिलिटी बिझनेसेस मे लास्ट अ इयर. आणि जेव्हा तुम्ही स्टार्टअप करताय, मगाचा जो तुझा प्रश्न होता, तेव्हा या गोष्टींचा विचार करायला पाहिजे की मी हा जो प्रॉडक्ट करतोय धंदा, याचं लाईफ सायकल किती आहे असू शकतं. राईट. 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 आता सगळेजण म्हणले, साधं उदाहरण तुला देतो. कोविड झाल्यानंतर म्हणले की सगळे ऑफिसेस बंद होणार, 100% वर्क फ्रॉम होम. सो को वर्क प्लेस बिझनेस जस्ट बूम. करेक्ट. राईट. मी सगळ्यांच्या शिव्या खाल्ल्या. मी सांगितलं कोणीही असं करणार नाही, ऑफिसेस परत चालू होणार. त्याला बरीच लॉजिकल रिझन्स आहेत. पण ते नाही, इन्फ्लुएन्सर वर्क सगळेजण आता शेअर करणार. किती इन्व्हेस्टमेंट झाल्या पुण्यातच तू उदाहरणं बघ. मोठ्या इन्व्हेस्टमेंट झाल्या आणि सगळे आता म्हणतात. आता कंपन्यांनी सांगितलं यायचं असेल तर ऑफिसला, नाही तर आम्ही दुसरे बघ. हो. आणि आता हायब्रिड सुरू केले म्हणजे 2 ते 3 दिवस तर आहेच. हायब्रिड का, थोडा रेजिस्टन्स आहे म्हणून. करेक्ट. पण शेवटी हायब्रिड टिकणार नाही असा माझा पूर्ण विश्वास आहे. सगळेजण ऑफिसला परत जाणार. बरोबर. आता हे 3 वर्षाचं लाईफ सायकल झालं का, एका वर्षात संपलं ना मॉडेल. करेक्ट. दॅट इज वेअर विजन ऑफ द लीडर कम्स इन टू द सी. आपण म्हणून थोड्याच लोकांना विजनरी म्हणतो. राईट. सगळ्यांना विजनरी म्हणत नाही. देर आर मेनी लीडर बट व्हेरी फ्यू विजनरीज. त्याचं कारण आहे. आणि म्हणून तुमच्यासारख्या जनरेशनला बिगेस्ट चॅलेंज इज विजन टू नो राईटली व्हॉट इज द लाईफ सायकल ऑफ द आयडिया. आय वॉन्ट से इवन प्रॉडक्ट. आता एक अशी चेन ऑफ थॉट्स असते की एखाद्याने बिझनेस करायला घेतला तर त्याला जनरली असं सांगितलं जातं की अरे आधी तू जॉब तरी कर, कारण की तू जॉब केलंस तर तुला काहीतरी कळेल, अनुभव येईल, आणि मग तू स्वतःचा बिझनेस जर त्याच लाईनमध्ये एखाद्याला करायचा असेल तर त्यासाठी सोपं जातं जनरली. पण आत्ताच्या जो ट्रेंड आहे, जे आपल्याकडे जेन्झीज आहेत किंवा जे यंगस्टर्स आता येत आहेत, ते दे आर नॉट वरीड अबाउट ऑल दिस थिंग्स. त्यांना थोडंसं उलटं कळतं जेव्हा बिझनेस बंद होतो की बाबा हे या चुका नव्हत्या करायला पाहिजे आपण. तर एज्युकेशन अँड लर्निंग फॉर एनी बिझनेस, हाऊ इम्पॉर्टंट इट इज अँड हाऊ वुड यू गो अबाउट दिस? माझं स्पष्ट मत असं आहे की कोणाला धंदा चालू करायचा असेल तर त्यांनी पहिला अनुभव हा घ्यायलाच पाहिजे. राईट. 2 पद्धतीने घेता येतो. एक म्हणजे तू म्हणलास तसं नोकरी करायची, किंवा दुसरं तुमचा जर फॅमिली बिझनेस असेल तर त्याच्यात थोडं एक्सपोजर घ्यायचं आणि मग स्वतःचा दुसरा असू देत ना, फरक पडत नाही, पण तो एक्सपिरियन्स घ्यावा. त्याची कारणं असं आहेत की जेव्हा तुम्ही स्वतः धंदा चालू करता तेव्हा तुम्हाला फायनान्सचं थोडी माहिती पाहिजे, मार्केटिंग थोडी माहिती, HR ची थोडी माहिती पाहिजे, लॉसची सगळी माहिती पाहिजे, प्रॉडक्ट काय करणार आहात त्याची माहिती पाहिजे. ती एका रात्रीत कोणालाही येत नाही.
बरोबर. राईट. जेव्हा तुम्ही एखाद्या कंपनीत काम करता, नोकरी किंवा तुमच्या कामात, तुम्ही काही बेसिक सिस्टीम शिकता की बाबा हे डिपार्टमेंट कसं चालतं, बरोबर. हे डिपार्टमेंट कसं चालतं, हे डिपार्टमेंट निदान थोडा तो बेस तयार झाला तर तुमचं फाउंडेशनमध्ये काही विटा आहेत, काही दगड आहेत, ते राईट. काहीच नसेल आणि तुम्ही इमारती बांधायला गेलात तर ते कोसळणारच. बरोबर. त्यामुळे ते अनुभवाची गरज आहे असं मला वाटतं. राईट. राईट. आता दुसरं अनफॉर्च्युनेटली काय होत चाललं आहे, एंटरप्रिनर स्किल्स किंवा एक ट्रेंड आहे, धंदे चांगली गोष्ट आहे, लोकांकडे पैसेही जास्त आलेत किंवा अवेलेबिलिटी ऑफ फंड्सही खूप छान आहे. राईट. बरोबर. राईट. विथ ड्यू रिस्पेक्ट सगळ्या फॅमिलीजमधनं जनरेशन गॅपमुळे डिसॲग्रीमेंट्स मोठी आहेत. हो. राईट. त्यामुळे बिझनेसमन वडिलांनी मुलीला सांगितलं की नाही हे असं करा, नाही डॅड हे सुरू झालं आहे. बरोबर. मग याच्यात सोल्युशन काय निघायला लागलं आहे, ए बाबा तू माझ्या धंद्यात येऊ नको, पैसे घेऊन तुझा तू चालू कर. नुसतं पैसे दिल्याने धंदा चालू होत नाही ना. बरोबर आहे. तुम्ही आधी थोडं शिकून घ्या, कारण लहान वयात एक तर तेवढी मॅच्युरिटी आलेली नसते आणि किती काही म्हणत एक्सपिरियन्सला दुसरं अल्टरनेट सोल्युशन नाही. मग आपण शिकतो का, आपण ग्रॅज्युएशन का करतो, पोस्ट ग्रॅज्युएशन का करतो, की निदान बेसिक टर्मिनॉलॉजी, बेसिक कन्सेप्ट्स चांगले तयार होतात. मी एक तुला तर रिसेंटली माझा प्रत्यक्ष आलेला अनुभव तुला सांगतो. मी एका मोठ्या कंपनीच्या बोर्ड ऑफ डायरेक्टर आहे आणि हजारो कोटीचा टर्नओव्हर आहे. इंटरव्ह्यू घेत होतो. लेटेस्ट MBA होऊन आलेले एक तरुण आले, मुलगा मुलगी होते. इंटरव्ह्यू चालू झाला तर मी पहिला प्रश्न विचारला की तुम्ही माझ्या कंपनीसाठी काय करू शकाल आणि तुमची या कंपनीबद्दलची इमेज काय. तरी नाही नाही ही कंपनी या फील्डमध्ये नंबर 1 आहे, एव्हरीबडी इज ड्रीमिंग टू वर्क इन दिस कंपनी एक्सेट्रा एक्सेट्रा. म्हटलं वा चांगलं आहे, थँक्यू. आता देन व्हॉट यू विल डू फॉर मी. राईट. अजून कंपनी जॉईनही केलेली नाही, MBAमध्ये कुठेतरी काहीतरी शिकून आलेले. त्यांनी सांगितलं मी या तुमच्या सिस्टीममध्ये इम्प्रूव्हमेंट करून आय विल इन्क्रीज द एफिशियन्सीज अँड आय विल ॲड अप टू प्रॉफिट, आय विल ॲड अप टू प्रॉडक्टिव्हिटी. जे एक MBAला शिकवलेली पोपटपंची. म्हटलं ठीक आहे. म्हटलं आता माझा तिसरा प्रश्न शेवटचा. राईट. माझी कंपनी एक आहे नंबर 1 आणि विदाउट नोईंग हाऊ वी वर्क, हाऊ यू मेड अ स्टेटमेंट यू आर गोइंग टू इम्प्रूव्ह एफिशियन्सी, यू आर दिस थिंग ॲज द ज्युनियर मस्ट कमिंग इन. म्हणजे आम्ही काय तिथं झकमारत बसलेला असतो. हे एक जर ओव्हर कॉन्फिडन्स पण यायला लागला आहे ना, तो रॅशनलाइज करायला किंवा त्या जागेला थोडं शिकलात ना, प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स. बुकिश एक्सपिरियन्सचा आता काही उपयोग नाही, कारण आपलं अनफॉर्च्युनेटली शिक्षणही थोडं आउटडेटेड झालेलं आहे. बरोबर. म्हणजे जिथं इंडस्ट्री पोचली आणि तुम्ही जे शिकताय कॉलेजेसमध्ये त्याच्यातली गॅप ह्यूज आहे. राईट. त्यामुळे आपण का म्हणतो की नाही मला 5-6 वर्षाचा एक्सपिरियन्स माणूस पाहिजे, का फ्रेशर का नाही घेत, त्याची कारणं ही आहेत. करेक्ट. पण आता जसं म्हणतात, आता फ्रेशर्स म्हणतात की एक्सपिरियन्स शिवाय आम्ही कसं काय अप्लाय करणार. बरोबर. आणि एक्सपिरियन्स डेफिनेटली दे आर हॅव्हिंग दॅट एक्सपिरियन्स, दॅट्स वाय दे आर ॲट दॅट पोझिशन वेअर दे आर. पण याचं मूळ कारण असंही आहे का की लोक ग्रॅज्युएशन करताना की इंटर्नशिप्स करत नाहीत, किंवा आपण काय सपोज MBA, जसं तू फार महत्त्वाचा मुद्दा तुम्ही मांडला, की MBA करायच्या आधी माहिती तर असायला पाहिजे की कशात MBA करायचं. करेक्ट. लोक आजकाल आधी MBA करतात आणि मग ठरवतात की मला करायचं कुठली फील्ड आहे. मी जेवढ्या तरुणांना मतप्रदर्शन करतो, सल्ला म्हणू शकत नाही, त्यांना हेच सांगतो की तुम्ही ग्रॅज्युएट झाल्यावर पहिले 1-1.5 वर्ष नोकरी करा. त्यातनं तुम्हाला कळेल की तुमची ॲप्टिट्यूड काय आहे. तुम्हाला करिअर तुमचं सेल्समध्ये करायचं आहे, फायनान्समध्ये करायचं आहे, प्रोडक्शनमध्ये करायचं आहे, HRमध्ये करायचं आहे, ते ठरवा. आणि मग जर MBAची खाज आहे ती त्या फॅकल्टीची करा. बरोबर आहे. कारण तेव्हा तो एक्सपिरियन्स तुम्हाला कामाला येईल. यू विल होन अप युअर स्किल इन दॅट पर्टिक्युलर फॅकल्टी बाय डुईंग MBA. तुमचं नॉलेज लेवल वर जाईल, तुमची मार्केट व्हॅल्यूवर जाईल. पण तसं होत नाही. म्हणजे मला ॲडमिशन या इन्स्टिट्यूटमध्ये पाहिजे, ठीक, फायनान्सला मी MBAचा शिक्का घेतो आणि पण मी करिअर मार्केटिंगमध्ये करणार आहे. हे जे एक मिसमॅच आहे ना, तो आम्हाला अनेक पॅनल्समध्ये मी आहे इंटरव्ह्यूजच्या, हे जाणवतं. मी आत्ता इलेक्ट्रिकल इंजिनियर आला होता, पहिल्याच कळलं आणि मी विचारलं
की व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन AC करंट अँड DC करंट. तो म्हणजे काय. आता असं जेव्हा उत्तर येईल, इंटरव्ह्यू पुढे चालू होईल का, मला वाईट त्यांच्या पेरेंट्सचं वाटलं. बरोबर. त्या बिचाराने 4 वर्षाच्या फीज आणि एवढा पैसा खर्च करून त्याला इंजिनियर केलं. मग मी फक्त त्याला विचारलं कुठल्या कॉलेजमधनं पास झाला. म्हणून मला नवीन पिढीचं ही थोडंसं एक PT यायला लागली आहे की अनफॉर्च्युनेटली गल्ली गल्लीमध्ये कॉलेजेस झाले, ते आर मोर एक्सपेन्सिव्ह, शिकायला काही मिळत नाही. पण मी इंजिनियर झालो हे एकदा डोक्यात बसलं की तो खाली येत नाही. बरोबर. आणि ही मुलं एफर्ट्सही घेत नाहीत रे. करेक्ट. की बाबा कॉलेज शिकवत नाही तर मी जरा शिकून घेतो, मला इंटरव्ह्यू घेतल्यावर हे बेसिक तर माहिती पाहिजे. आणि मग काय करतात, काय जण मी थोडा धंदाच चालू करतो, त्यांनी केला मग मी केला. आता तू मला सांग, असे स्टार्टअप सिस्टीममध्ये जर लोक आली तर ते सक्सेसफुल होतील का. नाही. म्हणून स्टार्टअप फेल्युअरसुद्धा या पद्धतीने ॲनालाइज करायला पाहिजेत. करेक्ट. व्हॉट इज द कॉज ऑफ फेल्युअर. करेक्ट. ॲब्सोल्युटली. सो जेव्हा आपण या सगळ्या गोष्टी विचार करतो विथ अ स्टार्टअप कल्चर की त्याचे रिस्क्स केवढे, त्याच्या अपॉर्च्युनिटीज पण चांगल्या आहेत, तर त्यावेळेला असं मेंटॉरशिप एक अँगल आपल्याला कळतो. तर अकॉर्डिंग टू यू मेंटॉरशिप म्हणजे एक्झॅक्टली काय असतं, हाऊ विल यू डिफाईन इट. सी मेंटॉरशिपला वर्ड अकॉर्डिंग टू इज व्हेरी डीप, राईट. तुला जर सुपरफिशियल म्हणायचं असेल तर यू कॉल ॲडवायझर. पण जेव्हा तू मेंटॉरशिप म्हणतो त्याच्यामध्ये मल्टिपल रोल्स आहेत. म्हणजे काय, त्याच्यात ॲडवायझरी रोल आहे, तिथं इमोशनल सपोर्ट येतो, तिथं तुला मेंटल हेल्थ इश्यूज ॲड्रेस करणं येतं, दुसऱ्याला सांभाळून घ्यावं लागतं, ज्याला आपण घडवणं म्हणतात. बरोबर. व्यक्तिमत्व घडवणं म्हणजे काय ते मेंटरशिपमध्ये करावं लागतं. आणि ते विथ लिस्ट ऑफ फायनान्शियल अट्रॅक्शन. तिथं तुम्हाला तुमचं जीवाचं रान करून शिकवावं लागतं, ते मेंटरशिप. बरोबर. राईट. थोडंसं त्याच्यात गुरु शिष्य रिलेशन डेव्हलप होतं, हे सगळं होतं. ॲडवायझरला कसं, हा माझं मत आहे, तू बघ. ह्याच्यात तसं नसतं. मेंटरला काय करायचं, बाबा तुला काय करायचं आहे, तुला समजून घेऊन तुला सुटेबल काय आहे त्याचं लक्षात घेऊन, त्याच्या कपॅबिलिटीज, त्याचं बॅकग्राऊंड, त्याची मेंटल स्टेट, हे सगळं समजून घेऊन त्याला घडवणं, याला मेंटरशिप म्हणतात. बाकी इज ॲडवायझरी. ओके. तो असं कर रे, काही होत नाही, त्यांनी नाही का केलं, दॅट इज नॉट मेंटरशिप. बरोबर. स्टार्ट टू एंड पासनं. आणि मेंटरशिप इज ऑलवेज लॉंग ड्युरेशन बेस. बरोबर. ॲडवायझरी मी काय तुला 2 ईमेल एक रिपोर्ट करून दिला की ॲडवाइज होतो. मेंटरशिप यू हॅव टू वॉक विथ समबडी अँड यू हॅव टू वॉक द टॉक. राईट. हा ह्यूज डिफरन्स आहे. मेंटॉरशिप करताना जसं नवीन जनरेशनच्या लोकांना जसं जर तुम्ही मेंटॉरिंग करतात तर काय चॅलेंजेस येतात इन द फर्स्ट मीटिंग्स इव्हेंच्युअली, असे काही गमतीदार किस्से असतील तुमच्याकडे. त्याच्यात वेगवेगळं एक क्लासिफिकेशन आपल्याला करावं लागेल. I always feel that I am lucky because I got a lot of people from various strata of society, different backgrounds, cultural, financial or situational. बरोबर. त्यामुळे प्रत्येक रिलेशनशिपमध्ये चॅलेंजेस वेगळे असतात. माझ्याकडे काही यंगस्टर्स ग्रूमिंगला ऑफिशियली सेंड बाय पेरेंट्स हू आर सुपर रिच. बरोबर. ब्रॅट्स. राईट. आता तिथं चॅलेंज काय असतो, तुझी लायकी आत्ता काही नाही, वडिलांच्या लायकीवर. त्यांना जमिनीवर कसं आणायचं हा सर्वात बिगेस्ट चॅलेंज असतो. अगदी. कारण कोणाची ऐकायची सवय नाही. बरोबर. वी हॅव ऑल. आणि त्यांना त्यांची लायकी किती आहे, त्यांनी काय करायला पाहिजे, आणि त्यांना जमिनीवर आणून कसं चालू करायचं हा सर्वात मोठा चॅलेंज असतो. त्याच्या विरुद्ध माझ्याकडे आत्ता खेडेगावातली 2 मुलं आली आहेत, अतिशय डायनॅमिक. राईट. फॅमिली बॅकग्राऊंड नाही येणे, पण अतिशय ब्रिलियंट, अतिशय ॲम्बिशियस, कन्सेप्ट्स व्हेरी क्लिअर. दे आर व्हेरी क्लिअर वेअर दे वॉन्ट टू बी इन लाईफ इन 10 years 5 years. राईट. एक्सपोजर नाही, सपोर्ट नाही आणि बॅकग्राऊंड नाही. आता त्या लोकांबरोबर काम करताना, आणि मी आता जास्त अशा लोकांबरोबर असोसिएट व्हायला आहे, त्यांना कॉन्फिडन्स कसा द्यायचा, अरे यू कॅन डू इट, तू त्याच्या पैशाकडे बघू नको, इट इज इन यू, आय विल सपोर्ट यू दिस वे, चल टाक, घाबरू नको. तर त्यांना तो जो कॉन्फिडन्स असतो, जो श्रीमंत मुलांच्याकडे एक्स्ट्रीम असतो, माझ्याकडे सगळे, हे एक्स्ट्रीम केसेस आहेत. बरोबर. त्यामुळे जेव्हा तुम्ही वेगवेगळ्या मेंटर झाला, त्यांना प्रत्येकाचे इंडिव्हिज्युअल
गोष्ट समजून घेऊन त्याप्रमाणे तुम्हाला अडॅप्ट व्हावं लागतं. एक युनिव्हर्सल फॉर्म्युला नाही. करेक्ट. सर जसं तुम्ही म्हटलात की जसं हा डिफरन्स एक आहे, तर याच डिफरन्सवर एक असा प्रश्न येतो की काय काय लोक स्टार्टअप्स प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी काढतात, हां. काय लोक पैसे कमवण्यासाठी काढतात. तर याच्यातला डिफरन्सला कसं तुम्ही अप्रोच करता? माझ्या मते त्याच्यात दोनच अप्रोच आहेत. राईट. राईट. इफ आय एम गोइंग टू डू स्टार्टअप अ बिझनेस, द व्हेरी पर्पज ऑफ डुईंग बिझनेस इज टू मेक मनी. So your focus has to be to make money. The other alternative is charity, where I am going to give it back to society or do something for the society, give it. तिथं मनी aspect येत नाही. ओके. If somebody says नाही मी बिझनेस करणार आहे पण पैसे कमवणार नाही, he is the biggest liar. ओके. सर याचं काही एक्झाम्पल सांगू शकाल तुम्ही आम्हाला, की असं यू हॅव रेड अ केस, कुठली तरी केस एखादी समोर आली? माझ्याकडे दोन केसेस या बाबतीत आहे. ओके. राईट. आता दुसऱ्या बाजूचा जो मी विचार मांडला त्याच्या बाबतीत बोलतो. माझी एक मैत्रीण आहे, तिला पर्सनल आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम आले आणि त्यातनं स्ट्रगल होतं. तिचे आई वडील रस्त्यावर आले वगैरे झालं आणि त्यातनं एक तिने असं ठरवलं की नाही, कुठल्याही म्हाताऱ्या लोकांना किंवा पेरेंटना अशी वेळ येऊ नये म्हणून त्यांनी NGO स्टार्ट करून वृद्धाश्रम चालू केले. ओके. मी पण त्याच्यात इन्व्हॉल्ड होतो. तिथं योग्य पद्धतीने या लोकांना कसं सांभाळलं जाईल हा एकमेव ध्येय असल्यामुळे पैसे हा विचार कधीच आला नाही. बरोबर. राईट. आणि हँड टू माउथ त्याच्यासाठी स्ट्रगल हे ते चालू होती. पण शेवटपर्यंत तिने जसजसं लोकांचा सपोर्ट वाढत गेला, जेव्हा तिला म्हणायचे नाही आता माझ्याकडे 1 वर्षाचे पैसे जमलेले आहेत, आता देऊ नका, मी तेव्हा येऊन घेऊन जाईन. हा अप्रोच चॅरिटी किंवा गिव्हिंग इट बॅक टू सोसायटीचा झाला. बरोबर. तसेच माझं दुसरे तिने याच पद्धतीने चालू केलं आणि ती म्हणजे अरे देर इज अ फॅन्टॅस्टिक बिझनेस ऑपॉर्च्युनिटी. शी कन्वर्टेड द होल मॉडेल into a business model, branded it, registered the brand, and now she is starting branches all over Maharashtra and making good amount of money. But she says, I am doing this as a business. Conceptually very clear. So I respect both of them. Correct. आणि तिने कम्प्लीट म्हणजे कॉर्पोरेटाईज केले. आता मी त्यांना म्हणजे आय एम हेल्पिंग हर ऑल्सो की व्हॉट काइंड ऑफ SOPs यू सेड, सिक्युरिटीला आलेले चॅलेंजेस बरेच. इट्स नॉट इझी टू रन. आता 100 बेडचं एक मोठं लक्झरियस ओल्ड एज होम न्यू बॉम्बेला चालू केले. ना आय एम गेटिंग इन्वॉल्ड इन पालघर एरिया. पण वी आर लुकिंग इट ॲट बिझनेस. करेक्ट. So you should be very clear. Whatever you are doing, are you doing at charity or business? You cannot say, I do charity through business. बरोबर. अगदी बरोबर. एखाद्या वेळेस एखाद्याकडे आयडिया चांगली असते बिझनेसची, एखाद्याचं कन्व्हिक्शन चांगलं असतं, विजन चांगलं असतं, पण पैसा नसतं. कारण का इन्व्हेस्टमेंट ही लागतेच लागते कुठल्याही बिझनेसला असेल तरी. सो फॉर दोज पीपल व्हॉट आर काय गोष्टी आहेत ज्याच्याने ते इन्व्हेस्टमेंट रेज करू शकतात, किंवा एखाद्या वेळेस त्या बिझनेसला चालवण्यासाठीचं लागणारं बेसिक भांडवल हे गोळा करू शकतात. ह्यासाठी काही टिप्स सर तुम्ही शेअर करू शकाल का? आत्ता मगाशी जे मी तुम्हाला म्हटलं की गरीब मुलं असतात ज्यांच्याकडे फायनान्शियल बॅकग्राऊंड नसतं किंवा पैसे रेज करू शकत नाहीत, परंतु आयडियाज अतिशय चांगल्या असतात, ॲम्बिशन्स क्लिअर असतात, प्लॅनिंग चांगलं असतं. राईट. मी लोकांना सल्ला काय देतो की तुम्ही तुमची आयडियाज किंवा जो काय आहे तो एक चांगलं डॉक्युमेंट करा. राईट. डॉक्युमेंट झालं की त्याचा रिव्ह्यू होतो, त्याच्यातल्या आपण ज्या काय निगेटिव्ह गोष्टी असतात किंवा चुका असतात त्या करेक्ट करत जातो. मेंटरचा हाही एक अतिशय महत्त्वाचा रोल आहे. तोंडावर सांगणं नाही हे चुकतं, हे असं करू नकोस, पण कसं कर हेही सांगता यायला पाहिजे. आणि ते जर करून तू एका लेवलपर्यंत गेला, सांगितलं हां नाव आयडिया हॅज मॅच्युअर्ड वेल विच मेक्स बिझनेस सेन्स. What is startup system? Why people are investing in startup? They are investing in idea, not in business. Correct. So it all depends upon how you present your idea. आणि ती जर तुम्ही सिस्टमॅटिकली किंवा एक योग्य पद्धतीने प्रेझेंट केली तर आत्ताचं मी एक 5 वर्षाचं बोलेन, इन्व्हेस्ट करणारे भरपूर आहेत. पण आयडिया राईटली प्रेझेंट करणं हे आर्ट आहे. आणि म्हणून काही स्टार्टअप्स असे आहेत माझ्या माहिती की देअर बिझनेस इज टू सेल आयडियाज.
ओके. आणि धंदा आत्ता जोरात आहे. मी त्यांना म्हटलं आहे 2-3 वर्षांनी अल्टरनेट बघायला सुरुवात करा, त्याच्या पुढे हा टेकणार नाही आहे धंदा. हां. कारण कुठेतरी स्टार्टअपला यू कॅन कीप ऑन हॅव्हिंग लॅक्स ऑफ न्यू बिझनेसेस कमिंग इन एनी कंट्री. करेक्ट. रादर काय होईल की कन्सॉलिडेशन चालू होईल, सक्सेसफुल स्टार्टअप विल बी इटन अप बाय द, होतच आहे की आता. बरोबर. अँड बिगर कंपनीज विल बिकम. मग तेव्हा तुम्ही काय करणार? आणि म्हणून मी सल्ला असा देतो, जेव्हा मी माझा धंदा करतो, बिझनेस करतो किंवा बिझनेस मेकिंग बिझनेस अँड सेलिंग बिझनेस इज द बेस्ट बिझनेस टुडे. राईट. तुम्ही बघा ना, मोठेले ब्रँड्स आणि बिझनेस का विकतायत? विचारही असा केला जातो, अरे मी आयुष्यभर मरून वर्षाला 10 कोटी कमवण्यापेक्षा आत्ता 200 कोटी घे, निश्चित मिळतात, घेईन मोकळं. बरोबर. झालं, आता माझी 60 झाली, कशाला मरवायचं? पोराचं लक्षण दिसतंय. त्यामुळे मेकिंग बिझनेसेस अँड सेलिंग बिझनेसेस इज बिग बिझनेस ॲज ऑन टुडे. इंडिया स्टडी कर, तुला भरपूर उदाहरणं आत्ता दिसत आहे. ॲब्सल्युटली. माझ्या डोळ्यासमोर काय होतं ते होऊ दे असे म्हणणारी लोक वाढत चालली आहेत. करेक्ट. तर या सगळ्या गोष्टीचा प्रत्येक वेगवेगळ्या आस्पेक्ट आहेत. तुम्ही कुठे आहात आणि कुठल्या पद्धतीने ते बघता याच्यावर तुमचा अप्रोच राहणार आहे. की मेंटरशिप हे ट्रेडिशनल एज्युकेशन आणि ट्रेनिंग यापेक्षा कसं वेगळं आहे? ट्रेडिशनल एज्युकेशन तू बघितलंस तर इट इज अ सेट पॅटर्न विच यू फॉलो. यू आर वन ऑफ मेनी लर्निंग द सेम थिंग ओव्हर द इयर्स. सेम थिंग तोच टीचर 10 वर्ष तेच बोलत राहणार, कारण करिक्युलम बदललं नाही. म्हणून इट्स अ सेट स्टेल सिस्टीम, राईट. मेंटरशिपमध्ये every day is dynamic and volatile because you are working with an individual on changing scenario every day. It's not a mass production. Correct. You don't mentor 100 people in one group. Right. हा कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर पाहिजे. आणि म्हणून जी पूर्वी आपल्याकडे गुरु शिष्य कल्पना जी होती की आता काही चांगलं गुरुकुल अमुक शाळेला जातात, पूर्वीचे जे कल्चर आहे किंवा आपली जी संस्कृती यायला लागली ते ह्याच्यात की यू आयडेंटिफाय द टॅलेंट, ग्रूम देम, मेक देम सक्सेसफुल, राईट. तर सर, जेव्हा तुम्ही तुमचं करिअर जेव्हा स्टार्ट केलं तर तेव्हा तुम्हाला कोणी असं होतं ज्यांनी मेंटॉर केलं का, किंवा कोण असं होतं ज्यांच्यामुळे तुम्हाला ते इन्स्पिरेशन मिळालं टू डू द बिझनेस अँड बी सो सक्सेसफुल इन द See, again, I was born lucky. I always say, and I still wonder why God has been so kind to me. कारण I don't come from a business family. When I was born, I would say we were lower middle class family, struggling family, but very strong ethics, very strong value system which was inculcated into us by our parents, right? पण नशीब असं झालं की जसं मी मोठा होत गेलो तसं योग्य वेळेला योग्य लोक माझ्या नशिबात आली आणि मी त्याचा फायदा घेतला. वेन आय सॉ ही द राईट पर्सन फॉर मी, I gave up everything and went with them. As I evolved, as I grew, better and better people kept on coming in my life. Why they like me, I don't know, and they kept on mentoring me. So my progress in life or growth in life was always coincided with the right person with me at the right time. Right. आणि त्यांच्याकडनं शिकण्याची खूप गोष्टी होत्या. नशिबाने तुमच्यासारखं मी यंग एजमध्ये कधी एन्जॉय केलं नाही, हॉटेलिंग केलं नाही, डिस्कोज केलं नाही, आम्हाला परवडणारही नव्हतं. आणि ध्यास एकच होता माझ्या नशिबात, हा टीचर म्हणजे मी 21-22 वर्षाचा नव्हतो. आणि आय वॉज टेकन ऑन टू डिफेन्स कमिटी फॉर लाईनिंग अप अ सेमिनार, यंगेस्ट सेक्रेटरी ऑफ IPI लंडन. आणि कमिटीमध्ये द मेंबर वॉज एस एल किर्लोस्कर. किती लोकांना एस एल किर्लोस्करांबरोबर वेन आय एम नो बडी गॉट द ऑपॉर्च्युनिटी टू वर्क विथ ही ग्रूम मी. मला ते 7-7 वाजता संध्याकाळी ब्लू डायमंडला बोलवायचे आणि शिकवायचे. का त्यांना मी आवडलं माहीत नाही. शिकण्यासारखं होतं. मग मी मित्रांबरोबर टवाळक्या करण्यापेक्षा तिथं ब्लू डायमंडला बसून राहायचो. असेही पुढे अनेक माझ्या आयुष्यात लोक आली आणि मी त्या संधीचा फायदा घेतला. असेल सेल्फिश, पण मी शिकलो त्यांच्याकडे. आणि ह्याच्यासाठी नवीन पिढीने सुद्धा जेव्हा तुम्हाला असं जाणवेल की अरे हा माणसाकडनं आपल्याला शिकण्यासारखं आहे, यू गो फॉर इट. करेक्ट. ते होत नाही अनफॉर्च्युनेटली.
सर नेटवर्किंग जसं तुम्ही आत्ता म्हटलात, हे फॉर अन ऑन्टरप्रिनर जर्नी किती महत्त्वाचं आहे? महत्त्वाचं आहे आणि महत्त्वाचं नाही आहे. ओके. कॉन्ट्राडिक्टरी स्टेटमेंट मी करतो. महत्त्वाचं एवढ्यासाठी आहे की तुमच्या धंद्यामध्ये किंवा तुमच्या लाईनमध्ये तुम्हाला ग्रो करायचं असेल तर त्या नेटवर्कमध्ये 2 प्रकार आहेत. एक यू नेटवर्क विदिन युअर बिझनेस कम्युनिटी मीन द पीपल आर इन द सिमिलर बिझनेस और यू जस्ट नेटवर्क इन टू बिझनेस कम्युनिटी. इन माय लाईफ आय नेटवर्क इन बिझनेस कम्युनिटी. कारण जेव्हा तुम्ही फक्त तुमच्या कम्युनिटीमध्ये म्हणजे तुमच्या बिझनेस कम्युनिटी समजा मी प्लास्टिकमध्ये आहे आणि फक्त तेवढ्याच कम्युनिटीमध्ये नेटवर्किंग केलं तर त्याच्यात गैरफायदे जास्त आहेत, बेनिफिट्स आर लेस. कारण नंबर 1 यू आर ऑलवेज मूव्हिंग विथ युअर कॉम्पिटिटर्स. विथ ड्यू रिस्पेक्ट जेलसी, बीचिंग, पॉलिटिक्स ऑल कम्स इन. बरोबर. म्हणून करायचं नाही का? करायचं. फक्त आपल्याला हवं तेवढं त्यातलं शिकून घ्यावं आणि आय एम बिझी करून डिस्टन्स ठेवावं. बरोबर. So you also know what is happening in your industry. When you need, you have right network in your. But when you have got a larger network of business community, तिथं तुम्हाला बिझनेसच्या नवीन गोष्टी कळतात. तुम्हाला डायव्हर्सिफिकेशन करायचं असेल तर त्याचा उपयोग होतो. सपोर्ट सिस्टीम जी असते ती वाढते आणि तिथं काय होतं की तुमची कॉम्पिटिशन नाही आहे. बरोबर. बिकॉज यू आर नॉट वन ऑफ देम इन सेम लाईन. जास्त ओपननेस असतो. द मोमेंट यू बिकम अ कॉम्पिटिटर अदर फॅक्टर्स सेट इन. करेक्ट. मग ते झालं, अरे बरोबर लंडनला गेलो होतो तिथं अशी अशी अपॉर्च्युनिटी आहे. हो का, ठीक आहे, कीप इट ऑन माइंड अँड ग्रॅब इट वेन यू आर रेडी फॉर इट. कारण त्याच्यात तो एक फ्रँकनेस तो येतो आणि जेवढ्या डायव्हर्सिफाईड लोकांना तुम्ही भेटाल तुम्ही जास्त गोष्टी शिकता, नवीन नवीन गोष्टी शिकता अँड यू बिकम मल्टी स्किल्ड और मल्टी टॅलेंटेड इन टर्म्स ऑफ अप्रोच. आणि म्हणून दोन्ही प्रकारचं नेटवर्किंग असावं. सोशल नेटवर्किंग इज अ डिफरंट आस्पेक्ट. तो प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल चॉईसेस आहे. त्याच्यात काय टाईपचं क्राऊडमध्ये जायचं हा तुमचा इंडिव्हिज्युअल चॉईसेस आहे. पण माझं मत आहे नेटवर्किंग इन बिझनेस इज अ मस्ट, should be there आणि इज व्हेरी नेसेसरी वेन यू आर टॉकिंग अबाउट स्टार्टअप कन्सेप्ट. कारण तिथं नवीन पार्टनरशिप्स पण होतात. बरोबर. अरे तुझं हे चांगलं आहे, माझं हे चांगलं आहे, सिनर्जी आहे. करेक्ट. अँड तुम्ही जर बघितलं तर कुठलेही नवीन सक्सेसफुल स्टार्टअप स्टार्टेड विथ 3 मेंबर्स ऑलवेज. अँड दोज 3 ऑलवेज हॅड 3 डिफरंट स्किल सेट्स अँड दे सक्सिडेड. करेक्ट. करेक्ट. त्यामुळे नेटवर्किंग असावं. सर जसं आता तुम्ही पार्टनरशिप्सचं म्हटलात, मोस्ट ऑफ द टाइम्स आपण बघतो की जेही स्टार्टअप्स करतात ते आयदर 2 जणं किंवा 3 जणं मॅक्सिमम असतात. पण असंही कळतं थोड्या वर्ष एक टाईम गेल्यावर की मे बी दॅट पार्टनरशिप इज नॉट वर्किंग दॅट वेल. करेक्ट. देर आर डिफरन्सेस इन ओपिनियन्स ऑफ द पार्टनर्स. मोस्टली त्याच्यामुळे फाईट्स होतात. मोस्टली कामाचं कोण जिम्मेदारी घेणार आहे याच्यावरही क्लॅशेस होतात. तर असं म्हणलं जातं की चुझिंग अ पार्टनर फॉर बिझनेस इज ॲज इम्पॉर्टंट ॲज अ पार्टनर or you choose a spouse for your marriage. Correct. And that is also a kind of a marriage because you have to go with him. तर या गोष्टीला कसं टॅकल करायचं? गुड क्वेश्चन. राईट. मगाशी सुरुवात करताना तू म्हणला होता की नवीन पेशन्स कमी आहे. राईट. आता मी त्याच्यात एक दुसरा ॲट्रिब्यूट ॲड करतो. नवीन पिढीला पेशन्स आणि टॉलरन्स दोन्ही कमी आहे. बरोबर. तुम्ही जेव्हा 3 पार्टनर्स म्हणून एकत्र येता तेव्हा 3 इंडिव्हिज्युअल पर्सनॅलिटीज आर कमिंग टुगेदर. बरोबर. राईट. आपण हे प्रिन्सिपल तर मान्यच केलं आहे की एका हाताची 5 बोटं सारखी नसतात. बरोबर. 5 बोटांची हाईटसुद्धा एकत्र सारखी नाही आहे. तसंच पार्टनर्समध्ये कपॅबिलिटीसुद्धा सारखी नसते. राईट. मग होतं काय की बिझनेससाठी जो मोस्ट कॉम्पिटंट आहे तो डॉमिनेट करायला सुरुवात करतो. बरोबर. नथिंग रॉंग इन इट. राईट. पण मग मी पण पार्टनर आहे तिथं इगो इश्यूज चालू होतात. करेक्ट. मलाही इक्वल राईट्स आहेत मी आणि तेव्हा जो हा मी येतो आणि मग मला टॉलरन्स जातो हे क्लॅशेस चालू होतात. मगाशी सुरुवातीला मी म्हटलं होतं की मी जुन्या वळणाचा आहे असं तुझं म्हणणं पडेल. पूर्वी काय होतं कुठलीही तू कंपनी घे म्हणजे आधी पुण्याची नावं घ्यायचं तर किर्लोस्कर, गरवारे, मेनी, बजाज.
4 5 भावंड एका कंपनी होते, करता एक असायचा बरोबर. आणि तो म्हणेल त्याप्रमाणे वर्षानुवर्ष टिकलं. आत्ताची पिढी आल्यावर झाले ना फटाफट, कारण पेशन्स नाही, टॉलरन्स नाही, मी पण शाणा, तू कोण शिकवणार, हे कल्चरच चेंज झाले. बरोबर. अजूनही इंडियातल्या फॅमिलीज ज्या आहेत की जिथं करता असतो तो बोलतो, बाकीचे निमूटपणे ऐकतात, म्हणून त्या कंपन्यात अजूनही वाढत आहेत आणि टिकून आहेत. करेक्ट. हेच जर सारखं असेल तर मी नाव घेऊन बोलायला सुद्धा तयार आहे. एवढी मोठी अंबानी कंपनी, मुकेश कुठल्या कुठे गेला आणि दुसरा, कारण त्याला वाटलं मी पण छान आहे. टिकला असता दोघं तर आज जगातली सर्वात मोठी कंपनी झाली असती. करेक्ट. तर हे इगो इश्यूज येतात, माणसाचा स्वभाव आहे. ॲब्सोल्युटली. तर इगो इश्यूज हे एखाद्या पार्टनरशिपमध्ये हे कसे सॉल्व्ह करावे, काय व्हॉट शुड बी दॅट टिप ऑफ पॉईंट की एखाद्याला आपण बसवा की अरे बाबा बस या माझ्यातल्या गोष्टी मला वाटतात आणि त्या तुझ्या त्या गोष्टी. इथं माझा बिझनेस सेन्स किंवा जो बिझनेस मी करतो तो मॅटर करतो. मी अनेक मोठ्या फॅमिलीजमधनं हे इश्यू हँडल केलेत, नॉट ओन्ली इन इंडिया, ॲब्रॉड ऑल्सो, कारण तिथं इगो इश्यू असतात, नेक्स्ट जनरेशन आलेली असते. आता मी काही इटालियन कंपनीत काम करतो, तिथं फॅमिली गेट्स इन्व्हॉल्ड, मग त्याच्यात सन इन लॉज, डॉटर इन लॉज ऑल कम इन. सो इमॅजिन द डायव्हर्सिटी अँड द कन्फ्लिक्ट ऑफ पर्सनॅलिटीज दॅट कम. त्यामुळे कुठलीही नवीन फॉर्मेशन कराल तुम्ही कंपनी किंवा मी म्हटलं तसं पार्टनरशिप, पहिलं गोष्ट आपण विचार करते पण जो खरं करायला पाहिजे किंवा खरंच तुम्ही 3 लोक एकत्र काम करू शकणार आहात का, ह्याचं थोडं जजमेंट आधी घेणं महत्त्वाचं असतं. सर पण ते कसं घ्यायचं, काय समजते का, आपण मित्र म्हणून जे वागतो तसं बिझनेसमध्ये वागत नाही. करेक्ट. आपला अप्रोच बदलतो, कारण ते नातं बदलतं. म्हणजे अगदी गमतेनीच बोलायचं झालं तर तू स्पाऊस हा शब्द वापरला म्हणून सगळं जग मान्य करतं ना, बेस्ट पिरियड इज बिफोर यू गेट मॅरिड. बरोबर. रोजियस, व्हाय दोज 2 पीपल चेंज द मोमेंट दे गेट मॅरिड. तसंच धंद्यातही. म्हणून मग काय करायचं की का या सिस्टीम यायला लागल्या आहेत. मी जेव्हा कुठल्याही अशा पार्टनरशिपसाठी ॲडवाईस करतो किंवा कंपनी फॉर्मेशन, की पहिलं हे तुम्ही बघा खरंच टिकू शकाल, मग त्याच्यात तुमचा ॲप्रोच, कपॅबिलिटीज, फॅमिली बॅकग्राऊंड, कपॅबिलिटी टू रेज फायनान्स टू सस्टेन ग्रोथ, लॉंग टर्म पण व्ह्यू गेला पाहिजे. बरोबर. ग्रोथ झाल्यानंतर मग नाही आपण वाढायचं नाही, कारण आय कॅन गिव्ह इक्विटी अँड इफ आय डोंट गिव्ह फायनान्स माय शेअर होल्डिंग विल ड्रॉप डाऊन, आय विल नॉट अलाऊ, हे चालू होतं. म्हणून तो एक सेपरेट स्वॉट ॲनालिसिस करावा आणि मग तुम्ही जेव्हा डॉक्युमेंटेशन करतात त्याच्यात रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटीज डिफाईन करून साईन ऑफ व्हायला पाहिजे. करेक्ट. त्यांनी एरियाज ऑफ कन्फ्लिक्ट कमी होतात बिकॉज इज डॉक्युमेंटेड, इट इज ॲग्रीड अपॉन. आता आय विल नॉट फॉलो द ॲग्रीड अपॉन म्हटलं तर मग देर इज नो एंड टू कन्फ्लिक्ट्स. पण हे केलं तर चान्सेस ऑफ सच फेल्युअर्स ऑर कन्फ्लिक्ट्स रेड्यूस. खूप छान पॉईंट सांगितलं सर. कारण का आता मी एका केसमध्ये इंटरनॅशनल फॅमिलीमध्ये केलं की आम्ही इतके फास्ट ग्रोथ होतो, इतके फास्ट की अनबिलिव्हेबल ग्रोथ. म्हणजे वेन आय स्टार्टेड ॲडवायझिंग देम वी वेर $200 million कंपनी अँड विन 3 years वी टच $1 billion. राईट. 2 भाव, दोन्ही यंगस्टर, मारामाऱ्या चालू झाल्या. वडिलांनी मला बोलून घेतलं, आमची रोममध्ये मीटिंग झाली, काय करू, धंदा बसेल कसं सोडवायचं. सिम्पल. एका मुलाला युरोप इन्चार्ज केलं, एका मुलाला US अँड आफ्रिका कॉन्टिनेंट केलं आणि वडिलांना म्हटलं तुम्ही मिडल ईस्ट सांभाळा. नो कन्फ्लिक्ट अँड 3 MDs 3 कॉन्टिनेंट, ओनली बोर्ड ऑफ डायरेक्टर कॉमन आणि रिव्ह्यू मीटिंग, फिनिश. तर सॉल्व्ह होतं. असं काही नाही की सॉल्व्ह, इट डिपेंड अपॉन हाऊ यू अप्रोच. किंवा दिस इज वेअर दी कपॅबिलिटी ऑफ दी मेन गाय, ही सॉ सेन्स इन अँड विदिन 1 day ही टूक दॅट डिसिजन. फक्त मुलांना विचार तुला काय करायचं आहे, तुला इटली हवे का म्हणजे युरोप हवे आहे, डिसाईड, टेल मी टुमॉरो. ओके. एव्हरीबडी स्प्लिट हॅपीली बट दॅट टुगेदर ॲज अ फॅमिली. बरोबर. अँड दॅट इज व्हॉट इज इम्पॉर्टंट. दॅट इज व्हॉट इज इम्पॉर्टंट. कारण पुढच्या पिढीमधनं क्लॅशेस वाढत जाणार आहेत. करेक्ट. राईट. त्याच्यानंतर दुसरं काय झालं की मोठ्या कंपन्या आता किंवा मिडल कंपन्यांना इंडस्ट्रियल मॅरेजेस ऑल्सो स्टार्टेड. ओके. तर मुलगा जो येतो किंवा मुलगा सून येते, ती ॲम्बिशन घेऊन येते. बरोबर. सो शी ॲट्स अप अनदर पॉईंट ऑफ कॉन्ट्राडिक्शन, कन्फ्लिक्ट ऑर सपोर्ट. दिवसेंदिवस वाढतच जाणार आहेत. करेक्ट. म्हणून काही लोक आत्ताच सेपरेशन करायला सुरुवात केली.
मी मगाशी जो शब्द वाढला माझ्या डोळ्यासमोर बरोबर. कॉम्प्लेक्सिटी आहे, पण नॉट दॅट इट कॅनॉट बी हँडल. जसे आपण स्टार्टअप कल्चर असं म्हणतोय की इगोज होतात. खरं खरं बोलायला गेलं तर दारू पिताना एखादी आयडिया चांगली वाटते, सगळेजण त्यावेळा जम्प इन करतात, मग त्या भ्रमामध्ये पैसे टाकून बिझनेसही चालू करतात. मग तेव्हा कधीतरी कळतं की अरे हे काहीतरी काय बरोबर नाही आहे. ठीक आहे. तर जसं स्टार्टअप्स रिस्की असतात, तसं तुम्ही यंगस्टर्सना काय ॲडवाईस द्याल की एखादी पहिलं म्हणजे एनी डिसिजन टेकन दारू पिताना शुड नॉट बी इम्प्लिमेंटेड. ओके, दिस इज द फर्स्ट लेसन. फर्स्ट लेसन आहे हा. राईट. सेकंडली जे काय डिसिजन घेतले ना, काय प्रॉब्लेम काय मेन मी तुला सांगतो की नवीन पिढीला लिखाणकाम जमत नाही, कारण सगळं डिक्टेशन आले. एक 4 पत्र लिहायला सांगितलं. मी तुमचे थॉट्स आहेत ना, तुम्ही डॉक्युमेंट करा, ते रिव्ह्यू करा. अँड एव्हरी डे युअर थॉट विल चेंज, सो युअर इंटरप्रिटेशन विल चेंज अँड युअर ॲक्शन प्लॅन विल चेंज. राईट. टिल इट मॅच्युअर्स आणि देन इट इज रिव्ह्यूड की ओके ऑल एरियाज आर टेकन केअर ऑफ, गोइंग टू एक्झिक्युशन मोड. ते होत नाही. करू रे, येईल त्या बघू, विल क्रॉस द ब्रिज वेन इट कम्स. अरे नवीन आहात, लिमिटेड रिसोर्समध्ये काम करताय, सपोर्ट सिस्टीम तेवढी स्ट्रॉंग नाही आहे. इट इज बेटर दॅट यू टेक अ स्टडीड डिसिजन दॅन अ गट फिलिंग डिसिजन. Absolutely right. Studied decisions will succeed. More percentage of success in studied decisions will always be more than gut feel. हां, एकदा तुम्ही बिझनेसमध्ये मॅच्युअर झाल्यात, लॉट ऑफ डिसिजन यू टेक ऑन गट फिलिंग, बट दॅट गट फिलिंग इज सपोर्टेड बाय सॉलिड एक्सपिरियन्स. करेक्ट. तो नवीन स्टार्टअपमध्ये नसतो. राईट. आता सर, जसं की आपण बोललो वी टच पॉईंट्स ऑन स्टार्टिंग द बिझनेस, वेन यू स्टार्ट द बिझनेस, जसं आपण पार्टनर्स सिलेक्ट करतो. पण सगळ्यात महत्त्वाचा जो एक मुद्दा येतो की एखाद्याला जो याला एक्सपिरियन्स नाही आहे बिझनेसमधला आणि तो बिझनेस स्टार्ट करतो, की एम्प्लॉई ऑर टीम बिल्डिंग आणि हँडलिंग द टीम, किंवा कितीही चांगला बिझनेस केला जर तुम्ही टीमशी नीट नाही वागलात किंवा तसं रेसिप्रोकेट नाही झालं तर डेफिनेटली स्टार्टअप्सला प्रॉब्लेम येणार आहेत. आणि टीम बिल्डिंग आणि अंडरस्टँडिंग युअर टीम्सचे नीड्स आणि रिसोर्सिंग अ राईट पर्सन फॉर दॅट राईट जॉब, हे कसं हँडल करायचं? Very good question. Boiling down to the same point which I have been repeatedly saying, how to handle that situation comes only with experience. राईट. आणि म्हणूनच मी नेहमी म्हणतो की 2-4 वर्षाचा एक्सपिरियन्स घेतल्याशिवाय धंदा चालू करू नका. बरोबर. कारण तिथं तुम्ही शिकता ना की बाबा टीम कशा फॉर्म होतात. मग आपण ते हल्लीचं फॅड आहे ना, टीम बिल्डिंग एक्सरसाइज. मग त्याच्यासाठी काही कंपन्या ज्यांचा धंदाच आहे, राईट. तिथं तू काही सिस्टीम आला की यू गो थ्रू सर्टन प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स ऑफ हँडलिंग सिच्युएशन. राईट. इट गिव्स यू लॉट ऑफ इन्साईट इफ यू आर सिरियस अबाउट युअर करियर. करेक्ट. राईट. आणि मग दॅट हेल्प्स यू वेन यू डू स्टार्टअप. म्हणून एक्सपिरियन्स मॅटर. राईट. एक्सपिरियन्स घेताना तुम्ही स्टार्टअप केल्यावर देन यू हॅव अ ॲडवायझर और अ मेंटर और अ सपोर्ट who will keep on guiding, who is the experienced person. Right. Professional groups, a large group, why they have outside independent directors? What is their role? Actually, they are mentors. Barabar. Their job is to tell the management how you are doing wrong and what you should do or how you should do. That's their role. मला सगळं कळतं, मी 3 मित्र आहेत, मग तो म्हणतो नाही तू माझा माणूस आण, तो म्हणतो नाही तू माझा माणूस आण, तो म्हणतो या पॉलिटिक्समध्ये कोणीच येत नाही आणि तो वेगळ्याच दिशेला भरकटतं. बरोबर. म्हणून नेहमी एक्सपिरियन्सची मदत घ्यायची सवय लावा, असं मी सगळ्यांना सांगतो. बरोबर. पण जर टीमला एखाद्याला मोटिवेटेड ठेवायला आहे किंवा इन्स्पायर्ड ठेवणं जर असं झालं, असं प्रत्येकालाच हवे असते की आपली टीम आपल्यासाठी बेस्टच असावी. करेक्ट. आणि नथिंग रॉंग इन दॅट की ही माझी टीम, माझी ए टीम आहे फॉर एक्झाम्पल, जसं आपण म्हणतो. पण तो एक भरोसा किंवा एक टाइम स्पॅन त्यासाठी जर तुम्ही म्हटलं एक्सपिरियन्स लागतो त्यासाठी. पण काय असे हॅक्स आहेत ज्याच्यानी मोटिवेटेड ठेवू शकतो टीमला, इन्स्पायर्ड ठेवू शकतो, असं काही? आता आमच्या वेळेसचं विचार केलास तर ते हॅशटॅग्स वेगळे होते. बरोबर. राईट. तेव्हा आम्ही काय विचार करायचो, कंपनी किती स्टेबल आहे, म्हणजे माझी नोकरी किती वर्ष टिकेल. ॲब्सोल्युटली. राईट. ती कंपनी किती पेमेंट करते आणि किती इन्क्रीज देते. राईट. मी किती ग्रो होऊ शकतो. एवढे लिमिटेड ॲम्बिशन्स होते. ॲब्सोल्युटली. राईट.
आता तसं राहिलंय का? नाही. अजिबात नाही. सर्वात चुकीचा प्रवाह जो मला दिसतोय तो, मला जर 50 रुपये जरी कोणी जास्त दिले ना की मी जॉब सोडतोय. एक्झॅक्टली. बिकॉज लाईफ इज गेटिंग ड्रिवन बाय मनी अँड ग्रीड. करेक्ट. मला लहानपणातच सवयी लागतात की मला अमुक गाडी पाहिजे, मी अमुक ब्रँडचं पिणार, अमुक शर्ट घालणार, अमुक शूज घालणार, अमुक वॉच. आता ते एकदा असं झालं की त्याच्यासाठी पैसा लागतो. बरोबर. राईट. पैसा लागतो, मग मी काय करतो, नोकरी बदलत राहतो. हम्म. कारण मला नोकरी बदलतं तर पगार वाढणारच, नाही तर मी कशाला बदलतो. बरोबर. राईट. लोकांना हे कळत नाही की पगार वाढत गेल्यावर ज्या प्रपोर्शनमध्ये, त्या प्रपोर्शनमध्ये तुमची अक्कल किंवा कपॅबिलिटी वाढत नाही आणि तुमचं करिअर गेट्स कट ऑफ व्हेरी क्विकली. कारण कंपनीकडे अरे एवढे पैसे याची लायकीच नाही आहे. बरं, आता मला 100 रुपयांना 500 रुपये पगाराची नोकरीची सवय झाली, मी 100 रुपयाच्या नोकरीकडे जाऊ शकत नाही. बरोबर. मगाशी जो प्रश्न होता डिप्रेशन, फ्रस्ट्रेशन, हे या गोष्टींमुळे यायला लागले. त्यामुळे मी जेव्हा इंटरव्ह्यू पॅनलवर बसतो आणि बायोडाटा बघतो, पहिलं काय बघतो त्याची जॉब स्टॅबिलिटी. समजा कोणी आहे 3 वर्षामध्ये 5 जॉब, आउट. आय विल नॉट इवन टेक इंटरव्ह्यू. सर आत्ताचा सिनारिओ असा आहे, एका वर्षामध्ये 5 जॉब्स आहेत ना. तर मी कंपनीसाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा बघतो स्टॅबिलिटी ऑफ द टीम. तू मला सांग, तर स्टॅबिलिटीज लोकांमध्ये जर टीम कधी तू बिल्ड करणार? एक्झॅक्टली. आय विल कॉम्प्रोमाइज ऑन टॅलेंट बट नॉट ऑन स्टॅबिलिटी. बिकॉज आय कॅन होन द स्किल, आय कॅन ट्रेन. शेवटी एक लक्षात ठेवा, प्रत्येक कंपनीचं कल्चर, बिहेवियर, सिस्टीम्स, बिझनेस मॅनेजमेंट स्टाईल इज ऑलवेज ड्रिवन बाय द टॉप मॅन, वेदर ओनर ऑर अ CEO. बरोबर. He creates his own systems or way of working. So everybody has to follow that system, right? So company trains you to fit into that system. करेक्ट. मग तिथं आपण इंटरव्ह्यूमध्ये काय बघतो की बाबा याची स्टॅबिलिटी, मेंटल स्टॅबिलिटी, थॉट प्रोसेस स्टॅबिलिटी किती आहे, व्हॉट आर इज ॲम्बिशन. सो आम्ही बाबा वेर डू यू वॉन्ट टू सी युअर सेल्फ इन दिस कंपनी इन 5 years. त्या उत्तरावरनं एक्सपिरियन्स आम्हाला कळतं की काय एकंदरीत प्रवृत्ती आहे. आणि जिथं असं नाही, आय विल ग्रो विथ द कंपनी. मग मी विचारतो, ओके 5 वर्षाचा बॉन्ड साईन करशील? हो करीन. कळते की त्याची कपॅबिलिटी नाही आहे, पण असं जर कोणी म्हटलं तर मी घेईन. कारण आय गेट टाईम टू मोल्ड हिम द वे आय वॉन्ट इट अँड नॉट द वे ही इज. राईट. राईट. अशा पद्धतीने कामं केली तर तुम्हाला टीम बिल्ड करता येते. आणि मी हे अथॉरिटीली किंवा विथ प्राईड म्हणेन, जिथं जिथं मी माझ्या टीम्स क्रिएट केल्या किंवा माझ्या 20-20, 25-25 वर्ष झाली लोक अजून सोडून गेली नाही. वाव. मी एक नेहमी उदाहरण देतो. एक हिमाचलमधल्या एका खेड्यातनं आलेला मुलगा, डिप्लोमा होल्डर होता इलेक्ट्रिकल, काही एक्सपिरियन्स नाही, काही नाही. मी तेव्हा एका मोठ्या कंपनीत एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर म्हणून काम करत होतो, नोकरी करत होतो. आणि त्याच्या डोळ्यातली जी हंगर होती टू सक्सीड आणि डू वेल इन लाईफ, की मी काही जीवात रान करीन पण मी होणार. आणि म्हटलं मग काय तुला या कंपनीत काय पाहिजे? साहेब किती वर्ष लागले तरी चालतील, पण या कंपनीत मी जनरल मॅनेजर होऊन दाखवेन. मला ते स्टेटमेंट आवडलं. आज 32 वर्ष झाले आम्ही एकत्र आहोत. मी त्याला तेव्हा 1500 रुपये पर मंथ सॅलरीवर घेतलं होतं. तो आत्ता सध्या 2 कोटी रुपयाच्या पॅकेजवर काम करतो आहे अँड इज व्हाईस प्रेसिडेंट ऑफ इंडियाज लार्जेस्ट कंपनी. माय गॉड. पण ही नेवर जम्प, ही बिल्ट हिज करिअर. अशी माझ्याकडे खूप उदाहरणं आहेत. तर पीपल हू आर स्टेबल विल ग्रो फास्टर. म्हणून आपल्याकडे ते एक ससा आणि कासवाची गोष्ट होती बघ. आता त्याचं इंटरप्रिटेशन तुम्ही कसं करायचं ठरवा. यू कॅन लिंक इट टू दिस काइंड ऑफ एक्झाम्पल्स. बरोबर आहे. पण सर जसं तुम्ही म्हणतायत की एखादा एम्प्लॉई 5 वर्ष किंवा 25 वर्ष, तर ही आत्ता जर तुम्ही कन्सिडर केला इरा तो ते गेला. पॉसिबल. म्हणून आता तुम्ही 3 ते 5 वर्षाचा टाइम स्पॅन बघा. सर मग याच्यामध्ये व्हॉट कुड CEOs और फाउंडर्स ऑफ द कंपनी डू? की होतं काय की इंटरव्ह्यूमध्ये आपण बोलतात लोक, ॲम्बिशन्स आपण सगळं चेक करू शकतो वगैरे, बट ऑन द जॉब असं होत नाही खूपशा वेळेस. काय काहींचे एक्सपिरियन्स किंवा माझा पर्सनल एक्सपिरियन्सही तसा आहे. बरोबर. आणि त्यावेळेस असं वाटतं कधी कधी की
बॉन्ड साईन करून घेतलं तर किती बरं होईल बाबा. 1 वर्ष तरी आय डोंट हॅव टू गो अगेन टू द सायकल ऑफ नाही का हायरिंग अँड फायरिंग या याच्यातनं जाणं आणि ट्रेनिंग अँड रिट्रेनिंग. कारण का याच्याने काय होतं आमच्या कस्टमर्सवरही इम्पॅक्ट पडतो की अरे दरवेळेस तुम्ही नवीन नवीन लोक घेऊन येत आहेत किंवा असं काही. मग त्यासाठी वी आर ऑलवेज थिंकिंग की मी असं काय करता येईल. बरोबर, चांगला प्रश्न आहे हा. प्रॅक्टिकल प्रॉब्लेम आहे. मी थोडासा तो वेगळ्या पद्धतीने हँडल करतो ज्या ज्या कंपन्या. सर तुम्हाला त्याच्यात एक अजून एक फक्त एक तुम्हाला एक अॅनेक्डोट देईल याच्यातला की जे आत्ताचं जनरेशन एकदम लेटेस्ट न्यू जनरेशन जे कामाला आहेत ना हे असं जनरेशन आहे की ज्याला तुम्ही जर कामावरनं ओरडलात जरी तरी दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते राजीनामा देणार. दे विल नॉट कम त्याच दिवशी. दे विल नॉट कम की आणि असं म्हणणार की नाही नाही मी या प्रॉब्लेम्सवर काम करतो ओके थँक्यू तुम्ही मला सांगितलं. तो एक काळ वेगळा होता जेव्हा पीपल यूज टू लव्ह देअर जॉब्स ऑर फिअर दॅट जॉब्स जातील वगैरे असं. पण ओरडला बॉस तर ते मनावर घेतलं जात नव्हतं कारण आपल्या घरी सवय होतं ना आपण चूक केली तर वडील कानाखाली मारले की आईने मारलं. इट वॉज ॲक्सेप्टेड. आता तुम्ही करू शकता का तुमच्या मुलांना? अजिबात नाही. शाळेत टीचर सुद्धा करू शकत नाही. मग त्यामुळे मुलं कशी वागायला लागले तेच इंडस्ट्रीत व्हायला लागले. करेक्ट करेक्ट ते इंडस्ट्रीत व्हायला लागले. तुझा जो पहिला मगाचा प्रश्न होता त्याचं उत्तर मी थोडं वेगळ्या पद्धतीने देतो. माझा एक असा अनुभव आहे की जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यू घेतात तेव्हा CEO किंवा जे कोणी इंटरव्ह्यू असतात दे अननेसरली गिव्ह अ रॉंग रोझी पिक्चर टू द इनकमिंग एम्प्लॉई. करेक्ट. So employee comes with lot of, oh, we are most professionally managed company. You will get freedom to work. एक स्टँडर्ड डायलॉग असतो राईट. सो आय कम विथ द एक्सपेक्टेशन की बाबा आय कॅन वर्क इंडिपेंडंटली. आय कॅन मग ते सांगते 3 years यू कॅन बिकम असिस्टंट व्हाईस प्रेसिडेंट दिस दॅट. ते सगळं रोजी पिक्चर दिलं जातं टू अट्रॅक्ट हिम. जेव्हा तुम्ही त्या कंपनीत काम करायला सुरुवात करता पिक्चर यू हॅव ऑल द फ्रीडम टू वर्क पण तू असाच बसशील आणि त्याच टेबलावर बसशील आणि काळ्या पेनने लिहिशील बाकी तुला हवं ते कर. सो इज इट अ फ्रीडम? नाही. तो क्लॅश चालू होतो. त्यामुळे आय ऑलवेज बिलीव्ह गिव्ह प्रॅक्टिकल पिक्चर ऑफ युअर कंपनी. आय एम स्ट्रगलिंग बट आय ॲम्बिशन टू बिल्ड अ कंपनी. इफ आय ग्रो यू ग्रो विथ मी. आर यू विलिंग टू टेक चॅलेंज विथ मी? बरोबर. असं नाही सांगत. आत्तामध्ये एक मी इंटरव्ह्यू घेतला. यंग पोरगा होता. मार्केटमधनं चांगला रिपोर्ट आला होता. मी इंटरव्ह्यूला घेतलं. बोलवलं. त्यांनी पहिला एकच प्रश्न मला विचारला आणि मी त्याला सिलेक्ट केलं. तो म्हणला तुमच्या कंपनीबद्दल HR पॉलिसीबद्दल मार्केटमध्ये रेप्युटेशन अतिशय वाईट आहे. मला तुमचं HR पॉलिसी मॅन्युअल असेल तर ते पाहिजे. त्याच्यावरनं मी नोकरी करायची की नाही ठरवीन. राईट राईट. मी म्हटलं इफ आय सिलेक्ट यू अँड गिव्ह दॅट फर्स्ट अथॉरिटी टू बिल्ड द मॅन्युअल विल यू डू इट? बिकॉज आय नीड समवन टू डू इट. विल यू डू इट? तो म्हणला आय एम रेडी टू टेक द चॅलेंज. राईट. इफ यू वॉन्ट प्रोफेशनल सिस्टम यू अलाव मी टू बिल्ड इट विच आर लिगल एथिकल इन लाईन विथ दिस थिंग. आय विल स्टे फॉर 3 years. But if I find that what you're telling and it doesn't happen, I will leave in 1 month. Choice is yours. I selected him. You need people who are that confident. Right. You need people who know what they are talking about. And that's why selecting right people is also a test of a leader, not of the person coming in. Absolutely. गमतीने आम्ही जेव्हा मगाचा प्रश्न होता नेटवर्किंग आणि आम्ही जेव्हा वेगवेगळ्या ग्रुपमधनं नेटवर्किंग पर्टिक्युलर इंटरनॅशनल ग्रुपमधनं मी असतो तेव्हा एक जनरल प्रश्न कायम विचारला जातो. आणि एका माणसाने एका CEOने मला छान उत्तर दिलं होतं. CEO ऑफ फॉर्च्यून 500 कंपनी. तो म्हणला मिलिंद व्हॉट इज द बिगेस्ट चॅलेंज द वर्ल्ड इज फेसिंग अकॉर्डिंग टू यू? नंबर 1 चॅलेंज इन द वर्ल्ड. मी असं म्हणत नाही की इंडस्ट्री. व्हॉट बिगेस्ट चॅलेंज वर्ल्ड इज फेसिंग? तर मी त्याला म्हटलं बाबा इंडस्ट्री सोसायटी पॉलिटिक्स काहीतरी तर डिफाईन कर. तो म्हटलं चल फॅमिली आणि इंडस्ट्री व्हॉट इज वर्ल्ड्स बिगेस्ट चॅलेंज? राईट. व्हेरी डीप क्वेश्चन विच आय रिअलाइज लेटर ऑन की इज रिअली डीप. अँड यू नो व्हॉट वॉज द कन्क्लुजन? युनॅनियस कन्क्लुजन. वी आर अराउंड 9 people. The biggest challenge for a family is parenting, and for industry, how to get a techno-commercial CEO. Oh. Now, person who said this, my respect went up because that's why he's CEO.
कारण लॉट ऑफ कंपनीज ruined बिकॉज फायनान्शियल CEO एक्सपर्ट went only by numbers बरोबर. and messed up technology and Technology. companies went down. Technical people concentrated on innovation and all without having business sense or commercial. So projects become viable and they fail. Absolutely. पेरेंटिंग प्रॉब्लेम काय आहेत मला सांगण्याची गरजच नाही, सगळ्यांना माहिती आहेत. तरी थोडेसे प्रॉब्लेम सांगितले आमच्या व्ह्युअर्ससाठी तर खूप बरे होतील. सर्वात महत्त्वाचा पेरेंटला प्रॉब्लेम आहे काय, मुलांना कसं वाढवायचं, राईट. राईट. अँड द वर्स्ट थिंग पेरेंट्स आर डुईंग टू क्रिएट पेरेंटिंग प्रॉब्लेम इज, मला पार्टीला जायचं आहे म्हणून मी 2 वर्षाच्या 1 वर्षाच्या मुलाचा मोबाईल देऊन त्याला शिकून टाकतो तू खूपच डेंजरस प्रॉब्लेम आहे तो, राईट. मग तो मुलगा कोणाचा ऐकतो का? मग त्यांनी ॲपलचा फोन पाण्यात फेकला तरी ओके बेबी आय विल बाय न्यू. आता जेव्हा तुम्ही असं करता आणि यू स्टार्ट टू बाय हॅपीनेस बाय क्रिएटिंग दिस कल्चर, हू इज टू बी ब्लेम, राईट. एक अत्यंत मी प्रॅक्टिकल अनुभव रिसेंटली घेतला आणि माझ्या डोळ्यात पाणी आलं. तेव्हा कळलं की खरंच पेरेंटिंग प्रॉब्लेम किती आहेत. जसं तुम्ही म्हटलात की जेव्हा आता जनरेशनचा प्रॉब्लेम आहे की दे वॉन्ट टू हॅव एव्हरीथिंग, ओके. आणि हाच एक काय म्हणता येईल की एक ॲटिट्यूड किंवा एक पॅशनेट अप्रोच ज्याला म्हणतो की तो एवढा झालेला आहे ऑन्टरप्रिनर्समध्ये पण की दे नेवर टेक ब्रेक्स, दे नेवर टेक डेज ऑफ. वर्कहॉलिक्स आपण ज्यांना म्हणतो त्याच्यामुळे खूप मानसिक आजार, डिप्रेशन्स किंवा रिसॉर्टिंग टू सबस्टन्स अब्यूज याच्यामुळे दारू, ड्रग्स वगैरे वाढलेला आहे. आणि खूपशे मूवीज आणि सिरीज पण ह्यांना असं फार कूल त्यांनी बनवलेलं आहे या सगळ्या गोष्टींना, पण याचा मानसिक परिणाम खूप जास्त होतो. तर व्हॉट इज युअर टेक ऑन दिस? तुम्ही ह्या गोष्टींना कसं बघतात? आय पिटी करंट जनरेशन. का? एक तर कॉम्पिटिटिव्ह प्रेशर्स आर एक्स्ट्रीमली हाय विच इट सेल्फ इज बिल्डिंग दी प्रेशर अँड स्ट्रेस, नंबर 1. नंबर 2, द ग्रीड फॅक्टर हॅज इन्क्रीज, राईट. त्यामुळे मला चांगली कार, मगाशी जे म्हटलं ते सगळं मटेरियलिस्टिक व्ह्यू वाढला, राईट. तुमच्याच जनरेशनमध्ये आजूबाजूला बघ, रात्री 2-3 पर्यंत बाहेर बसणं इज अ नॉर्म. करेक्ट. आम्हाला रात्री 8 नंतर घरी आले तर पालक विचारायचे कुठे गेलास आणि का. आता नाही चालत. मग तुमची लाईफस्टाईल काय आहे? बरं, तुम्ही जर नॉलेजेबल आहात किंवा तुम्ही जर खरंच स्टडी केलात तर इट इज प्रूव्हन की रात्री 10 ते सकाळी 6 ही खरी झोपेची वेळ. इफ यू स्लीप विदिन दॅट टाईम द हेल्थ विल रिमेन. हाऊ मेनी पीपल डू प्रॉपर एक्सरसाइज? जिमिंग इज नॉट अ राईट एक्सरसाइज. मग उगीच जायचं, पंपअप करायचं, प्रोटीन घ्यायचे आणि यू रून हेल्थ बिकॉज ऑफ दॅट, राईट. हे सगळं झालं की सी, इफ यू आर हेल्दी then only your mental health will remain intact. Right. You cannot have unhealthy lifestyle and still the healthy mental status. मग काय तुम्ही काय करता? Oh यार, I'm stressed out. Can you come out for a quick drink? Drink is the only way to unwind. Exactly, unwind. पण ते मग कल्चर झालं ना. आणि मग ते होतं की अरे एक ड्रिंक घेऊन अजून बरं वाटलं नाही, मग सेकंड थर्ड, देन यू फॉल इन टू दॅट ट्रॅप. किंवा काय लोक म्हणतात तो पीत नाही, नाही मी पिन. हे उगीच कॉम्पिटिशन आहे. बरोबर. आणि ही जी सगळी लाईफस्टाईल आहे त्यांनी आपण हेल्थ खराब करतोय आणि म्हणून मग सगळे मेंटल हेल्थ इश्यूज आलेच आहेत. त्यामुळे बघ ना, सुसाईड रेट्स किती वाढले. एक्झॅक्टली. पीपल हॅव स्टार्टेड. आता इन्फ्लुएन्सर्सचे जे मी तुला म्हटलं, दीपा पदुकोण म्हणली की मी डिप्रेशनमध्ये गेलो, हो ती म्हणली म्हणून सगळे म्हणायला लागले मी पण गेलो. मग आधी का नव्हतं तुम्ही सांगत? इट्स युअर पर्सनल प्रॉब्लेम, कम आउट विथ द सोल्युशन, कम आउट ऑफ इट, फाईट इट. ते मी बोलत नव्हतो, पण दीपा पदुकोण म्हणली म्हणून मी लगेच बोलणार. मग मी लगेच आय केम आउट ऑफ द शॅडो. आता किती लोक ॲडमिट करायला लागले आहेत. ॲब्सोल्युटली. तो हा आता कॉमन प्रॉब्लेम झाला. कॉमन प्रॉब्लेम झालेला आहे. ऑल इज रिलेटेड टू लाईफस्टाईल. पण असं पण बघण्यात आलंय आता म्हणणं की आम्हाला स्वतःला मेंटल प्रॉब्लेम आहे हे कूल पण आहे. फॅशन स्टेटमेंट झालेलं आहे. तर व्हॉट इज युअर टेक ऑन दिस? लाईक I mean, I really hate that culture. You are sick, admit you are sick. It can't be boasted about. पण जेवढ्या मेंटीजना तुम्ही कन्सल्ट करतात तेव्हा व्हॉट आर द पॉईंट्स दॅट यू टेल देम दॅट
like for example की there are highs and lows in the business. Yeah. करेक्ट. जे पण आपण जास्त पण हाय आलं की सेलिब्रेट पण नाही करावं एवढं आणि जास्त कमी झालं की एवढं पण. वन लाइनर इज सिम्पल, लर्न टू लिव्ह विद इन युअर मीन्स, एव्हरीथिंग फॉल्स इन प्लेस. राईट. तो एवढा मोठा आहे म्हणून तू उगीच कम्पेअर करू नको. तू तुझ्या लायकीचा आहे तेवढंच कम्पेअर कर. तू सुखी पण राहशील आणि अनवॉरंटेड प्रेशर्स तुझ्यावर येणार नाहीत. करेक्ट. यू हॅव हाय गोल्स, येस. हॅव हाय ॲम्बिशन्स, येस. बट बी प्रॅक्टिकल अबाउट इट. डोंट हॅव रॉंग नोशन्स अबाउट इट. तो मोठा झाला तर मग स्टडी कर ना, तो कसा झाला, काय झाला. तो मोठा झाला म्हणून मी होणार अशा अप्रोचने तू मोठा होणार नाहीस. बरोबर. म्हणून प्रत्येक ठिकाणी स्टडीड डिसिजन, एक्सपिरियन्स. राईट. ऑन्टरप्रिनरशिप जर्नीजमध्ये किंवा तुमच्या मेंटीजमध्ये असं कधी तुम्हाला असं वाटतं का की त्यांना काय काय आपण इंडिकेटर्स किंवा अशा वॉर्निंग साईन्स देऊ शकतो ज्याच्यानी त्यांनी त्यांच्या मेंटल हेल्थला जपणं त्या मोमेंटला महत्त्वाचं होऊ शकेल? एंटरप्रेनरशिपमध्ये जर तुम्ही जाता तेव्हा पहिला गोष्ट महत्त्वाची आहे की ज्याच्यामुळे तुम्ही तुमच्यावर स्ट्रेस क्रिएट करणार नाही, इज डोंट क्रिएट अनवॉरंटेड प्रेशर्स ऑन यू बाय हॅव्हिंग अनरिअलिस्टिक गोल्स. राईट. म्हणजेच काय, डू द बिझनेस वेल विदिन युअर मीन्स. त्याच्यात तुम्ही प्लॅन काय करा की तुम्हाला ते झेपणार आहे का, करू शकता का, तेवढं बळ आहे का, मग फिजिकल, फायनान्शियल वगैरे वगैरे. राईट. ते फेल झालं तर सस्टेनन्स पॉवर आहे का, त्याचाही विचार करा. बरोबर. सगळं सक्सेस होतं असं नाही, फेल्युअर पण होणार. फेल झालात तर तुम्ही तुमच्या पायावर उभं राहू शकताय का, किंवा व्हॉट इज युअर प्लॅन बी, हे प्लॅन करा. हे जेव्हा प्लॅनिंग होत नाही, मग जे शॉक्स येतात किंवा आपण म्हणतो रिव्हर्सेस आले त्याच्या लाईफमध्ये, अरे हो, कारण ही नेवर इमॅजिन दॅट, कारण मी फेल होऊ शकतच नाही, फेल फक्त शेजारचाच होतो. बरोबर. ही जी एक ॲटिट्यूड झाली आहे, म्हणजे त्याच्यात थोडा ज्याला मी म्हणतो मीपणा आला आहे, हा बऱ्याच प्रॉब्लेमचा मूळ हे आहे. करेक्ट. ओव्हर एस्टिमेशन ऑफ ओव्हर एस्टिमेशन. एक्झॅक्टली. आता जसं इंडियाचा स्टार्टअप फेज आहे किंवा इंडियाची इकॉनॉमी, जसं आता मोदीजींनी म्हटलं आहे की इन नेक्स्ट 5 years वी आर गोइंग टू एम टू बी द थर्ड लार्जेस्ट इन द होल वर्ल्ड. तर हाऊ, कारण की यू आर सिटिंग अँड यू नो विथ लॉट ऑफ ब्युरोक्रॅट्स अँड यू मीट देम, तर तुमचा काय टेक आहे या See, I'm not making a political statement out of it, but now I've seen the journey of industry myself for last 42 years, right? India has never been in such a beautiful situation as it is today, right? Who is responsible is not what we are talking about. What I'm talking about, entrepreneurs ambitions इंडियातल्या वाढल्या, respect for us globally has increased. We started believing in ourselves that we have brains, we can do it, and now people think, why for somebody else, why not for myself and my country? Right? आता हे जेव्हा स्पिरिट येतं त्याला सपोर्टिंग जे इन्फ्रास्ट्रक्चर यायला पाहिजे, म्हणजे नो लायसन्स राहा, ॲक्सेस टू टेक्नॉलॉजी, ॲक्सेस टू फंड, ॲक्सेस टू इन्फ्रास्ट्रक्चर इज इन्क्रीजिंग डे बाय डे, बिकमिंग इझियर डे बाय डे, राईट? सो दॅट इज पुशिंग अप दिस कल्चर very fast. I'll share you one example recently, right? I recently got some American patent for a particular technology, this thing, which is one of the pet subject of current PM, right? And there are a lot of activities happening, right? And I was surprised that he has taken it so seriously that there is a new department started in PMO. Top 3 scientists who have got experience of 30 years plus in Germany have been transferred at Germany, paying higher salary than what they were in Germany, and they are managing this. Okay. The managing director of this is a Maharashtrian guy, right? You know what is his job? His job is select 3,000 right entrepreneurs for whom factories will be set up using the technology that we have developed. Government will pay the license fee to us. Government will arrange the land, building, capital goods, equipments, and finance to those entrepreneurs. But those 3,000 companies should come up in next 3 years. Government will ensure 3,000 new industries come.
for which whatever is required, they will not give money to anybody. They will say, this is your land, this is your building, this is your equipment, now run it. So siphoning, diverting is not going to happen. आता जेव्हा तुम्हाला या टाईपचा सपोर्ट येतो, वाय माय ॲम्बिशन्स ऑफ बिकमिंग इंडस्ट्रियलिस्ट शुड नॉट राईट. ॲब्सोल्युटली. हे 20 वर्षापूर्वी होतं, 40 वर्षापूर्वी होतं, नव्हतं. मग कशी इंडस्ट्री ग्रो होणार? आज मला कुठल्याही टेक्नॉलॉजी इम्पोर्ट करायला लायसन्स लागत नाही. बरोबर. वन विंडो क्लिअरन्सेस आहेत. जर इट इज बिकमिंग सो इझी टू स्टार्ट अ व्हेंचर, आय एम अट्रॅक्टेड. एंटरप्रिनर स्किल्स आपल्याकडे होते, ते स्पिरिट आपल्याकडे होतं, पण पॉलिटिकल सर्कमस्टन्सेस ऑर अदरवाईज it was always suppressed because there were a lot of people who never wanted India to progress. Correct. It's a political statement. Absolutely. So, be it. I don't care. तर Pune, आता since you stay in Pune and you've been staying in Pune since past. Born, brought up, studied. I'm a hardcore Punekar. Hardcore Punekar. तर पुण्याचं हे एन्व्हायरमेंट किंवा काय जॉग्राफिकल फीचर्स किंवा काय असं इकडचे लोक किंवा इकडचं काय ट्रेंड असं आहे दॅट यू चोज टू बी इन पुणे फर्स्ट थिंग. आणि असं काय आहे या पुण्याचं जे डायनॅमिझम जे ॲक्च्युली खरंच जसं आपण IT हब आहे पुण्यामध्ये, जसं नवीन नवीन बिझनेसेस येत आहेत, हाऊ इज पुणे फेवरेबल अँड कंड्युसिव्ह? पुणेकर काय म्हणणार, पुण्याच्या पाण्यात आणि मातीतच काहीतरी म्हणजे इन अ लाईट सेन्स. पण तुम्ही जर प्रॅक्टिकली बघितलं तर पुणे आणि बेंगलोर या सिटीज आय रेट ॲज टॉप 2 इन इंडिया इन ऑल रिस्पेक्ट्स, राईट. नाउ व्हॉट आर द थिंग्स विच मेक देम सो स्पेशल? फर्स्ट अँड फॉरमोस्ट, क्लायमॅटिक कंडिशन्स. बरोबर. दॅट इज वन थिंग. Fortunately, Pune is becoming cosmopolitan, so obviously talent, culture of diversified is coming together in Pune. Is Pune still the hotbed of culture? Answer is yes. म्हणजे आपण म्युझिक, ड्रामा, right? If you see the industry base, Pune is the largest engineering industry base now in India. Second largest in IT industry. Yes. Number 1 in defense and armament. Absolutely. With so many defense establishments in Pune. Education, I think it's the Oxford of India. Highest number of colleges or universities are in Pune. True. Right? Cost of living is still one of the lowest compared to the metros. Right? Right. Accessibility to international airport, international gateways, superb. Yes. Centrally located. Safety, security, still very decent. Absolutely. Right? And I believe being Punekar, people are very good. So what more you need? नाही, हे खूपच अमेझिंग उत्तर दिलं तुम्ही. कारण का even you see automobile industry, Pune Exactly. is the largest. So what is not there to crib about when you talk of industry? आता इंडस्ट्री आहे म्हटलं की तुला करिअर ग्रोथ ऑप्शन्स सगळंच आलं ना. बरोबर. असे किती सिटीज म्हणणं आहे? खरंय. आणि हा तर आहे एक पुण्याचा अप्रोच आणि इंडिया देतं आणि द पॉलिसीज अँड गव्हर्नमेंट तुमच्याप्रमाणे आता खूपच चांगला आणि कंड्युसिव्ह एक एन्व्हायरमेंट बिल्ड होतं आय बिलीव्ह सो फॉर इंडिया. आता आपण येऊया AI कडे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, आणि त्याच्या भोवती खूपशा अशा कॉन्ट्रोवर्सीज चालल्या आहेत की आता मशीन्सच जॉब्स घेणार आहेत आणि जॉब्स राहणार नाही आहेत आणि आता सगळीकडे असं होणार आहे. तर तुमचं काय टेक आहे AI वर, आणि काय कितपत हे काय गोष्टी खरंच होणार आहेत का नाही होणार आहेत का, काय कसं? आर्टिफिशियल इंटेलिजन्स एवढा इंटेलिजन्स माझ्याकडे नाही आहे, पण जे काय अनुभवानं मला थोडंफार लक्षात देतं की ज्या लेवलच्या टेक्नॉलॉजीज आणि सॉफिस्टिकेशन यायला लागलं आहे त्याच्यामध्ये यू कॅनॉट अवॉइड आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आणि पर्टिक्युलरली फार्मा मेडिकल फील्डमध्ये ज्या डेव्हलपमेंट होणं ते गरजेचं आहे. त्याच्या आहारी किती जायचं तिथं कुठेतरी स्टॉप यायला पाहिजे. कारण ह्याच्यात काय होतं आहे की जेवढे आपण कॉम्प्युटरायझेशन आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर डिपेंडंट होत चाललो आहे तेवढ्या आपण आपल्या कॅपॅबिलिटीज अँड ब्रेन स्ट्रेंथ कमी करत चाललो आहे. आणि इफ यू डोंट कंट्रोल इट वन डे विल बिकम स्लेव्स. करेक्ट. आउट ऑफ इट, राईट. At the same time, in industry, considering the availability of skills or expertise, cost of production, competitive pressure, I need reduction in manpower, highly trained manpower. So that is getting replaced by AI. बरोबर.
right? So is AI going to kill all the jobs? Answer is no. But shift of skill set is going to happen. Challenge is how government adopts to this change in changing the education pattern to meet the requirement which is 3 years 5 years down the road. आणि म्हणून पीपल आर वरीड. आता होतंय कसं की मी 50शीचा 55चा चला आता 5 वर्ष नोकरी करायचं गेलं. सो आय डोंट वॉन्ट टू लर्न न्यू टेक्नॉलॉजीज, आय डोंट वॉन्ट टू लर्न कॉम्प्युटरायझेशन, आय हेट डुईंग एव्हरीथिंग ऑन मोबाईल बिकॉज आय रिफ्यूज टू चेंज. करेक्ट. मग काय होतं की यंगस्टर फक्त तेच करतात म्हणून दे राईज विद इन द कंपनी. हा मागणं येऊन माझ्या पुढे गेला. हे कॉम्प्लेक्सिटीज यायला लागलेत. आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे काय, खरंच 99% लोकांना अजूनही कळत नाही. त्यामुळे एक अननोन फिअर क्रिएट झाले. आर्टिफिशियल इंटेलिजन्स मला खाणार. बरोबर. त्याची गरज आहे, फक्त किती एक्सटेंडपर्यंत वी शुड आला. म्हणून ऑलरेडी ऑल कंट्रीज आर स्टार्टेड टॉकिंग की लेट्स रेग्युलेट इट. म्हणजे दे आर ऑल्सो सीइंग सम डेंजर इन इट. Absolutely. Is there any area that you have heard that all countries are talking regulate something in technology? Yes. Other than artificial intelligence? Yes. So there is something to it. Absolutely. Absolutely. जसं आता इंडियन गव्हर्नमेंटचं जसं आपण बोललो किंवा इंडियाचं आपण बोललो, तर वोकल फॉर लोकल जसं हे कॅम्पेन्स सुरू केलेलं आहे किंवा मेड इन इंडिया जसं सुरू केलेलं आहे, तर हा किती इम्पॉर्टंट आहेत या कॅम्पेन्स आणि याच्याने काय काय फायदे बघायला मिळाले? See, if I'm a staunch Indian, I said it has to happen. बरोबर. Right? Neutral point, why we should not progress and grow. What one should always remember, which I tell international community, you do X, Y, Z better or you're better is all bullshit because you have got so small population to maintain. My country has to feed 140 crore people. How do I create jobs, employment, earnings to them? Right. So unless we reduce our imports and start making in India is what? Creating opportunities. Correct. Right? That's why half the startups that are happening are into new areas, which are all technology oriented or this thing. India has the biggest market in the world now because of sheer population size. So why we shouldn't internally grow and create better life for our own people? Absolutely. So we should go for it all out. Why not? Now coming to the end of the podcast, what would be the few points or the last, like, because खूप लोक हे आपलं पॉडकास्ट बघणार आहेत आणि त्याच्यातनं खूप शिकणार आहेत, तर एक असा सल्ला किंवा काय एक महत्त्वाची टिप असू शकते लोकांसाठी ज्यांना त्यांच्या ऑन्टरप्रेनरशिप जर्नी स्टार्ट करायच्यात किंवा जे आत्ता जॉब्समध्ये पण आहेत, पण तरी त्यांना ऑन द साईड प्रत्येकाचं एक पॅशन असतं की नाही आपल्याला काहीतरी करायचं आहे किंवा काहीतरी आपण व्हावं, तर यासाठी तुमचं एक काय महत्त्वाचं एक टिप असेल? Be clear in mind what you want to achieve in life. Go for it with big dream, with dedication, hard work, focus, but with a studied steps. That's very important. Just don't jump into it blindly. One other missing link which some point of time you find right people to bring on table is ki what are the efforts institutions, organization, government, NGOs putting it to increase the skill honing and which is in line with the time demand, and that mentoring which is missing in India is available to very few. करेक्ट. नाही, ॲब्सल्युटली. कारण का आय थिंक आपल्या एज्युकेशन सिस्टममध्ये पण खूप स्कोप आहे. सिम्पल. आता आपल्याकडे IT असल्यामुळे सगळ्यांना ERP आणि म्हणतात, पण ऑल ट्रेन पीपल आर SAP, BAN and all on financial. Right? He had a subject ERP on production software was a subject. ओके. तर हे एक विजन किंवा हे जे कल्चर आहे ना, ते आपल्याकडे जर पटकन आलं तर मोर स्टार्टअप्स विल बिकम सक्सेसफुल बिकॉज इट विल कवर अप द लॅक ऑफ नॉलेज ऑर दिस थिंग. आणि न्यू जनरेशन टेक्नॉलॉजी इंडस्ट्रीज टेक्नॉलॉजी विल गेट ॲब्सॉर्ब इन इंडिया मच फास्टर. सी वी आर लकी. World developed lot many technologies. Microsoft developed so many things. We just picked up and digitalized fastest in the world and ahead of anybody in the world. Absolutely. They invented, we are using. So our cost is the lowest. अजून एक असा प्रश्न राहिलेला बहुतेक आत्ता मला मिळाला आहे की विथ इंडियाज पुश ऑन सेल्फ रिलायन्स, जसं आपण आत्मनिर्भर भारत म्हणतो, तर व्हॉट सेक्टर्स डू यू थिंक
offer the most promising avenues for young entrepreneurs? I cannot think of any sector where we cannot do it. We are the second largest agriculture country in the world, fifth industrialized. So what stops us? And you name any other country in the world whose economy is shared equally, GDP 50% agriculture industry. युरोप किती डेव्हलप असलं तरी टोमॅटोपासून सगळं इम्पोर्टच करावं लागतं ना. बरोबर. सो आय होप दॅट आन्सर्स युअर क्वेश्चन. ॲब्सोल्युटली. मी मिलिंद भोळे. या पॉडकास्टवर येण्याचं बेसिक कारण म्हणजे आयुष्यात जे काय मी थोडंसं नॉलेज आणि एक्सपिरियन्स कमवला तो पुढच्या पिढीपर्यंत कसा जाईल आणि त्यातनं तुमचा फायदा कसा होईल या सधेतूनही मी इथं आलेलो आहे. आणि असं वाटतं की तुम्ही या चॅनेलवर रेग्युलर या, तुम्हाला असे मोठे वेगवेगळ्या विषयावरच्या कथा आणि एक्सपिरियन्स ऐकायला मिळतील, त्यातनं तुमचा फायदा होईल. आणि तो जो फायदा झाला तर वन ऑफ माय पर्सनल गोल इज अचीव्ड दॅट समबडीज एक्सपिरियन्स हेल्प समबडी. सो गो फॉर इट. थँक्यू सर. आणि तुम्हालाही जर काही कमेंट्स असतील रिगार्डिंग ऑन्टरप्रेनरशिप, मेंटॉरिंग, तर तुम्ही प्लीज कमेंट करा. वी विल मेक शुअर दॅट आम्ही मिलिंद सरांकडनं त्याचे मॅक्सिमम क्वेश्चनना रिप्लाय देऊ. तर सर, थँक्यू सो मच फॉर कमिंग ऑन. Thank you, Maresh, for giving me this opportunity to blurt out my experience to you, and hope some people at least get 1% benefit out of that spoiled wisdom. Absolutely. Wish you best of luck for your channel. Thank you so much, sir. And look forward to see you again. ॲब्सोल्युटली सर. आणि आम्ही तुम्हाला बोलूच सीझन 2 आणि 3 मध्ये पण, कारण का जो तुमचा एक्सपिरियन्स आहे हा 2 तासाच्या ह्याच्यात आय थिंक